काल आपण रिंग काउंटर पण पाहिलं होतं ना. आता पुढे त्यातला शेवटचा काउंटर जो आपल्याला स्टडी करायचा आहे तो तुमचा सिंक्रोनस काउंटर. सिंक्रोनस काउंटर म्हणजे काय म्हटलं आपण, इट इज पॅरल काउंटर. कारण रिपल काउंटरचा ड्रॉबॅक जो आपण म्हटला होता, तो ड्रॉबॅक काय, द स्पीड. तर रिपलमध्ये एका पल्स पाठोपाठ दुसरी पल्स येते. सो वन बीट आफ्टर द अनदर बीट आपण काउंटिंग करतो, म्हणून स्पीड हा त्याचा मेन ड्रॉबॅक आहे. टू इम्प्रूव्ह और टू रिमूव्ह दिस ड्रॉबॅक आपण काय केलं, नवीन काउंटर इन्व्हेंट केला, दॅट इज सिंक्रोनस काउंटर और दॅट इज नोन एज अ पॅरल काउंटर. आता पॅरल काउंटर म्हणजे काय केलं आपण, मॉडिफाय केले की त्याच्यामध्ये हार्डवेअर जे लागतं इट इज मोर दॅन द हार्डवेअर यूज्ड इन रिपल काउंटर. याच्यात आपण डायग्राम जर बघितली तर 4 तुमचे फ्लिपफ्लॉप दिसतातच आहेत. द 4 फ्लिपफ्लॉप्स अलॉंग विथ सम ॲडिशनल गेट्स आर यूज. ॲडिशनल आपण गेट्स वापरले याच्यामध्ये वरती. त्यामुळे हार्डवेअर काय म्हटलं आपण, इट रिक्वायर मोर हार्डवेअर दॅन द रेग्युलर काउंटर्स. आता कन्स्ट्रक्शन काय केलं आहे आपण, तर 4 आपण परत जे के फ्लिपफ्लॉप वापरले. त्यातला पहिला जे के फ्लिपफ्लॉप जो आहे तो जोडला आपण प्लस VCC ला. सो ऑब्विसली फर्स्ट जे के फ्लिपफ्लॉप इज इन टॉगल मोड. तो टॉगल मोडमध्ये आहे. The output of first flip-flop drives the second J and K input of second flip-flop. The output of second flip-flop and output of first flip-flop drives the J and K input of third flip-flop. या बघा, याचं आउटपुट जे आलं हे इथे आपण या अँड गेटला दिलं. बीचं सेकंडचं आउटपुट आपण अँड गेटला दिलं. अँड गेटचं आउटपुट जे आहे दॅट ड्राइव्स द J and K input of third flip-flop. मीन्स A and B flip-flop drives the J and K input of next flip-flop. त्यानंतर A, B and C ऑल दिस 3 फ्लिपफ्लॉप ड्राईव्ह द J and K इनपुट ऑफ फोर्थ फ्लिपफ्लॉप अँड सो ऑन. जसं आपण पुढे पुढे जाणार. मग याच्यामध्ये काय केलं, प्रिव्हियस फ्लिपफ्लॉप हा पुढच्या फ्लिपफ्लॉपला ड्राईव्ह करतो अंडर सर्टन कंडिशन्स म्हणून आपण. आता वर्किंग काय म्हटलं आपण, तर याच्यात अजून दुसरं काय केलं आपण, ऑल दिस फ्लिपफ्लॉप्स आर क्लॉक्ड सायमल्टेनियसली. सगळ्यांना आपण एका वेळेला क्लॉक केलंय. मागच्या फ्लिपफ्लॉपमध्ये आपण फक्त इथे क्लिअर पल्स अप्लाय केलेली, इथे आपण क्लिअर पल्स पण दिली आणि क्लॉक पल्स पण दिली आहे. सो क्लॉक पल्स आपण 4ही फ्लिपफ्लॉपला ॲट अ टाइम अप्लाय करतो. आणि बाय युझिंग अ क्लिअर पल्स ऑल फ्लिपफ्लॉप्स आर मेड क्लिअर. नेहमीप्रमाणे क्लिअर पल्स दिली, सगळे फ्लिपफ्लॉप क्लिअर मोडला गेले. ड्यू टू विच द आउटपुट ऑफ इच फ्लिपफ्लॉप इज नाऊ 0. सो आउटपुट ऑफ काउंटर विल बी 0 0 0 0. म्हणजे इनिशियलला आउटपुट तुमचं सगळं काय आलं, 0 0 0 आलं. आता पहिली क्लॉक पल्स जेव्हा आपण अप्लाय केली, पहिल्या क्लॉक पल्सच्या निगेटिव्ह एजला ॲट द एंड ऑफ निगेटिव्ह नाही, पॉझिटिव्ह एज आहे. याच्यामध्ये इथे आपण बबल नाही घेतलं, मग तो पॉझिटिव्ह एज ट्रिगर्ड काउंटर आहे आपला, बरोबर. मग याच्यामध्ये काय झालं, पहिल्या क्लॉक पल्सच्या पॉझिटिव्ह एजला ए फ्लिपफ्लॉप टॉगल झाला आणि त्याचा आउटपुट चेंज झालं फ्रॉम 0 to 1, बरोबर. ही जी पहिली क्लॉक आली त्याने ए फ्लिपफ्लॉप टॉगल केलं, तो 0 to 1 ला गेलं. पुढची जी पल्स जी आली, सेकंड पल्स ॲट द पॉझिटिव्ह एज ऑफ सेकंड क्लॉक पल्सच्या पॉझिटिव्ह एजला परत ए टॉगल झाला, तो 1 वरून 0 ला आला. आता ही जी पल्स जी आहे ही 0 आहे. ही पल्स तुमच्या पुढच्या फ्लिपफ्लॉप टॉगल करत नाहीये. पुढच्या फ्लिपफ्लॉप टॉगल कुठली पल्स करते, तर वरचीच क्लॉक पल्स करते. आणि वरच्या क्लॉक पल्स ही पॉझिटिव्ह पल्स आहे. त्या पॉझिटिव्ह पल्समुळे बी फ्लिपफ्लॉप टॉगल झाला. तो टॉगल का झाला, कारण ए फ्लिपफ्लॉपचं आउटपुट ऑलरेडी 1 होतं. मग या कंडिशनला इथे जर आपण बघितलं की याचा आउटपुट 1 आहे, त्यामुळे याचे जे आणि के इनपुट काय झाले, दोन्ही हाय झाले. त्यामुळे जे आणि के इनपुट हाय असल्यामुळे हा फ्लिपफ्लॉप टॉगल मोडला गेला. ट्रान्झिशन केव्हा झालं, एच्या निगेटिव्ह एजला नाही, तर बीची आपण जी पॉझिटिव्ह एज अप्लाय केली, या पॉझिटिव्ह एजला ए 1 वरून 0 वर आला, पण बी 0 वरून 1 ला गेला. बीचं ट्रान्झिशन झालं. मग आता आउटपुट काय आलं, दॅट इज 0 0 1 0. पुढची तिसरी पॉझिटिव्ह एज आली, त्या तिसऱ्या पॉझिटिव्ह एजला ए परत टॉगल झाला, तो 0 to 1 ला. कारण ए काय आहे, त्याचे जी आणि इनपुट दोन्ही 1 असल्यामुळे तो टॉगल मोडला. तो प्रत्येक पल्सला काय करणार, टॉगल करणार. मग तिसऱ्या क्लॉक पल्सला ए टॉगल झाला, तो 0 to 1 ला गेला. आता हा 0 to 1 आला, पण इथे काय झालं, पल्स बदलली नाही तुमची. कारण इथे तुमचं याचा आउटपुट काय झालं, 0 राहिला. तो बी जो आहे इट रिमेन ॲज इट इज. सी फ्लिपफ्लॉप तो पण ॲज इट इज आहे. कारण का इथे तुमचं ए निगेटिव्ह असल्यामुळे, ही पल्स निगेटिव्ह असल्यामुळे त्याचं इनपुट जो आहे जे के इनपुट हे तुमचं आता लो आहे. मग तो टॉगल केव्हा झाला, तिसरा फ्लिपफ्लॉप जेव्हा ए आणि बी 1 असेल तेव्हा तो टॉगल मोडला गेला. कारण तिसऱ्या फ्लिपफ्लॉपचं इनपुट काय आहे, ए डॉट बी. जे इनपुट काय, ए डॉट बी. म्हणजे जेव्हा ए आणि बी 1 असतील तर तिसरा फ्लिपफ्लॉप टॉगल मोडला गेला. तिसरा फ्लिपफ्लॉप चौथ्या पासला टॉगल झाला. पहिला टॉगल झाला ए टू 0 ला आला, बी टॉगल झाला 1 to 0 ला आला. आणि ह्या दोन पॉझिटिव्हमुळे तो
इनेबल मोडला आहे, टॉगल मोडला आहे आणि या पल्सला तो टॉगल झाला आणि आउटपुट चेंज झालं 0 to 1. म्हणजे त्यावेळेला आउटपुट आलं आपलं 0 1 0 0. ही प्रोसेस कुठपर्यंत आली? 7व्या पल्स पर्यंत आली. 7व्या पल्सला काय झालं? ही पॉझिटिव्ह आहे, ए टॉगल झाला 1 to 0. हा 1 असल्यामुळे हा टॉगल मोडमध्ये आहे. या पॉझिटिव्ह एजला तो टॉगल झाला, तो 1 to 0 आला. हे दोन्ही 1 असल्यामुळे याचे जे की दोन्ही 1 आहेत तो टॉगल मोडमध्ये आहे. त्या पल्सला तो चेंज झाला 1 to 0 आला. आता या पल्स फ्लिपफ्लॉपला काय झालं की याचे तिन्ही इनपुट जे आहेत ए डॉट बी डॉट सी आर द इनपुट फॉर फोर्थ फ्लिपफ्लॉप, बरोबर ना? बघा ए डॉट बी डॉट सी. मग आता इथे तुमचे ए बी सी हे तिन्ही 1 असल्यामुळे या इथे 1 1 1 तो टॉगल मोडला गेला आणि त्यावेळेला त्याचं ट्रान्झिशन झालं 0 to 1 ला गेला. मग 8व्या पल्सला आउटपुट काय आलं? 1 0 0 0. हे कंटिन्यू राहिलं 16व्या पल्स पर्यंत. 16व्या पल्सला काय झालं? मी पहिला पल्स फ्लिपफ्लॉपने काय केलं? प्रत्येक पॉझिटिव्हला तो टॉगल होत गेला. सेकंड अल्टरनेट झालं एका पाठोपाठ एक आणि पुढचं काय झालं? 4 पल्स नंतर टॉगल झाला. आता 16 पल्स जेव्हा आली त्यावेळेला काय झालं? ए टॉगल झाला, तो 1 to 0 आला. ए 1 असल्यामुळे त्याने बी ला टॉगल मोडला नेले, तो बी टॉगल झाला, तो 1 to 0 आला. ए आणि बी दोन्ही 1 असल्यामुळे सी टॉगल मोडला आला. त्यामुळे सी टॉगल मोड मधून तो हाय वरून लोला झाला, ट्रान्झिशन झालं. ए बी सी तिन्ही 1 आहेत त्यामुळे डी फ्लिपफ्लॉप टॉगल मोड मध्ये आला, त्याचं ट्रान्झिशन झालं, तो हाय टू लो झाला. मग ॲट द एंड ऑफ द 16 क्लॉक पल्स द आउटपुट ऑफ फ्लिप काउंटर विल बी 0 0 0 0. दॅट इज अवर इनिशियल स्टेज. दॅट इज 4-bit सिंक्रोनस काउंटर. आणि त्याच्यात काय केलं आपण या काउंटरमध्ये की ॲडिशनल हार्डवेअर्स आर रिक्वायर्ड. स्पीड वाढला पण काय म्हटलं आपण त्याच्यामध्ये की कॉस्ट ऑफ दिस डिव्हाइस, कॉस्ट ऑफ दिस काउंटर इन्क्रीजेस. दॅट इज काउंटर्स. आता आपल्याला पुढे अप काउंटर आहे, डाऊन काउंटर आहे, तो आपल्या सिलेबसमध्ये नाही आहे. अप डाऊन काउंटर सिलेबसमध्ये नाही आहे म्हणून तो आपण सोडून देऊ. त्याचं आपण क्वेश्चन आन्सर मध्ये जाऊ. आता क्वेश्चन आन्सर मध्ये परत तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन मधले तरी येणार, ठीक आहे, की हाऊ मेनी फ्लिपफ्लॉप्स आर रिक्वायर्ड वगैरे सोयन्स वगैरे, ठीक आहे. त्यानंतर पहिला क्वेश्चन जो आहे कन्सेप्ट ऑफ 1-bit मेमरी सेल, इट इज नॉट व्हेरी इम्पॉर्टंट पण तो आहे सिलेबस मध्ये, करून ठेवा फक्त. सेकंड क्वेश्चन जो आहे तो इम्पॉर्टंट आहे. अरेस युजिंग डॅन, त्याला 2 किंवा 3 स्टार कर. तिसरा पण 2 मी थर्ड आणि सेकंड आणि थर्ड पैकी एक तरी येऊ शकेल. क्लॉक्ड अरेस, दॅट इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट. डी फ्लिपफ्लॉपला पण 3-4 स्टार करा. एज ट्रिगरिंग आहे आपल्याला पण मोस्टली एज ट्रिगरिंग क्वेश्चन चान्सेस कमी आहेत, ठीक आहे. पण अभ्यास आपल्याला तो करायचा आहे, पेपरच्या दिवशी फक्त करू नका, आदल्या दिवशी करून ठेवा, काही हरकत नाही. क्लिअर आणि प्रिसेट तर नाहीच आहे. जे के फ्लिपफ्लॉपला 5 स्टार करा. ते लाईटचं बटन दाब, 2 नंबर ते पण दाब. जे के फ्लिपफ्लॉप आहे येणार तुम्हाला, म्हणजे 99% तो क्वेश्चन पडू शकतोय. त्यानंतर हे एज ट्रिगर्ड याच्यामध्ये एखादा क्वेश्चन येऊ शकेल, करून ठेवा फक्त एज ट्रिगर्ड आणि क्लॉक जे के. त्यानंतर मास्टर्स लेवलला 1 स्टार करा, 3-4 स्टार करा, इम्पॉर्टंट आहे. तू बुक नाही आणलं का आज? विसरला. मास्टर स्लेव टी फ्लिपफ्लॉपला पण 3-4 स्टार करा, तो येणार. त्यानंतर रजिस्टर तुम्हाला सिलेबस मध्ये नाही, यावेळेला काढून टाकले त्यांनी, स्किप केले. डायरेक्ट आपल्याला काउंटर्स कडे 4-bit ट्रिपल काउंटर. आता हे 4च काउंटर आहेत, त्यातले 2 काउंटर एक्झाम मध्ये येणार. 4-bit ट्रिपल काउंटर, त्यानंतर रिंग काउंटरला पण स्टार करा, रिंग काउंटरला पण 3-4 स्टार करा. मिळाला क्वेश्चन नंबर रिंग काउंटरचा.
3 बीट ट्रिपल काउंटर 4 बीट सारखंच आहे ना, फक्त आपण 3 बीट केलं. मग काय केलं त्याच्यामध्ये वर्किंग सेम आलं, 3 फ्लिप फ्लॉप वापरले. मग तो 0 पासून 1 पर्यंत येणार. सेम वर्किंग उलट त्याचं कमी झालं. ठीक आहे, मी 4 बीट आता तुम्हाला 3 बीट करताच आला पाहिजे, येणारच, काहीच प्रॉब्लेम नाही. डिकेड काउंटरला 5 स्टार करा. आणि शेवटचा जो 4 बीट सिंक्रोनस काउंटर जो आहे त्याला पण 3 स्टार करा. मग आता याच्यामध्ये तुम्हाला वरती क्वेश्चन आहे 3 बीटचा आणि खाली क्वेश्चन आहे 4 बीटचा. तर 4 बीट घेतलं 3 बीट करता येणारच ना. डिकेड काउंटरला 5 स्टार. बोला, झालं का? कुठे अडलंय? त्यानंतर त्याच्यावरती न्यूमरिकल 100% येणार एक तरी. मी न्यूमरिकल सोपा आहे, काय बघायचं दिलंय. क्लॉक इज ट्रिगरिंग नाही. न्यूमरिकल्स कसं बघा, फॉर अ गिवन 4 सिरियली कॅस्केडेड टी फ्लिप फ्लॉप इनपुट फ्रिक्वेन्सी विचारले तुम्हाला. इनपुट फ्रिक्वेन्सी दिलेली आहे 120 किलो हर्ट्स. व्हॉट विल बी द आउटपुट फ्रिक्वेन्सी ऑफ फायनल आउटपुट. आता 4 म्हणजे किती झालं तुमचं, 2⁴ 16. फॉर्म्युला काय, आउटपुट फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू क्लॉक फ्रिक्वेन्सी अपॉन मॉड्युलस ऑफ काउंटर. सो 120 अपॉन 60 7.5. न्यूमरिकल सोपं आहे. या टाईपचा क्वेश्चन नाही येणार, पण या टाईपचा क्वेश्चन येणार. हाऊ मेनी फ्लिप फ्लॉप्स आर रिक्वायर्ड, 100% येणार. त्याला करा स्टार, 5 स्टार करा. तिथे नंबर बदलणार. ठीक आहे, कधी नंबर पण तोच राहील आपल्या बुक्स मधलाच, म्हणजे मॉड 10 मॉड 20 मॉड 50. बघा पेपर बघितलं लक्षात येईल की नाही, अरे क्वेश्चन आले म्हणून. ते करताना मात्र त्याला ते पूर्ण स्टेटमेंट लिहा. मॉड 15 काउंटर मी फॉर्म्युला वापरला, काय आला तो, आणि त्याप्रमाणे बुक्स मी जसं दिलंय तोच फॉर्मॅट वापरा सॉल्व्ह करताना. ठीक आहे, मग मार्क्स कट नाही होणार. ठीक आहे, आता आपला राहिलाय शेवटच्या चॅप्टरचं ना, कॉम्प्युटरचं क्वेश्चन राहिले. तर कॉम्प्युटर्स मध्ये काय आहे, कॉम्प्युटर्स मध्ये काहीच नाही. आता तुमच्या इनपुट आउटपुट डिव्हाइस स्किप केलेत, बरोबर. मग राहिलं काय, कॉम्प्युटरची ब्लॉक डायग्राम. त्याला 5 ना, त्याला 10 स्टार करा, कारण तो 100% येणार क्वेश्चन आहेच तो क्वेश्चन. बी क्वेश्चन काहीतरी असणार तो कॉम्प्युटरचा. ब्लॉक डायग्राम ऑफ कॉम्प्युटर्स मध्ये जा. आता लास्ट चॅप्टर आला ना आपला, कॉम्प्युटरची ब्लॉक डायग्राम 100% येणार, 100%. पुढे सेकंड क्वेश्चन पण आहे, तो पण येणार. सेकंड म्हणजे थर्ड क्वेश्चन, ऍक्च्युअली सेकंड, थर्ड, फोर्थ, फिफ्थ, झालं. त्याच्यानंतर 8वा क्वेश्चन जो आहे, सेकंडरी मेमरीज 3 आहेत ना आपल्या, फ्लॉपी, हार्ड डिस्क आणि नाही, आपण 4 बघितलं, फ्लॉपी, हार्ड डिस्क, मॅग्नेटिक टेप आणि ऑप्टिकल डिस्क. त्यातलं फ्लॉपी आणि मॅग्नेटिक टेप हे इम्पॉर्टंट आहेत. तो क्वेश्चनच आहे पूर्ण. ठीक आहे, म्हणजे कॉम्प्युटरचं चॅप्टर खूपच कमी केलंय, त्यामुळे तो सगळाच येणार. त्याच्यामुळे इम्पॉर्टंट फक्त ब्लॉक डायग्राम 100% येणार आहे. ओके, झालं. जाऊया पुढच्या चॅप्टरकडे. आता पुढचा जो आपण चॅप्टर जे आपले 2 राहिलेत ते छोटे आहेत, आज लवकर होईल आपलं. आणि मग तुम्हाला काय डिफिकल्टी असेल ती परत आपण डिस्कस करूया. आपला आता पुढचा चॅप्टर जो आहे तो A to D कन्व्हर्टर आणि D to A कन्व्हर्टर. आता A to D कन्व्हर्टर
काय A to D कन्व्हर्टर? तर आपले इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस जे आहेत ते आता काय करतो आपण डिजिटल वापरतो. म्हणजे आता आपलं काय आहे, हे जे तुमचं जनरेशन जे आहे हे डिजिटाइज्ड इन्स्ट्रुमेंटचं जनरेशन आहे. सो इन दिस केस ऑल द इन्स्ट्रुमेंट्स वर्क्स ऑन द डिजिटल डाटा. आणि अनफॉर्च्युनेटली आपण जो डाटा आपल्याला जो मिळतो तो ॲनालॉग फॉर्मॅटमध्ये आहे. आता इथे आपण एक्झाम्पल घेतला, आता आपण डिस्कशन करतोय, बोलतोय, शिकतोय, ते करताना स्पीच जो आहे जे बोलतोय हा डाटा काय ॲनालॉग डाटा आहे. मग तो काय करतो आपण कन्वर्ट करतो डिजिटल फॉर्मॅटमध्ये आणि मग त्याच्यावरती आपण प्रोसेस करतो आणि मग तो प्रोसेस केलेला डाटा जो आहे तो परत आपण कन्वर्ट करतोय ॲनालॉग फॉर्मॅटमध्ये. म्हणजे फॉर एक्झाम्पल इथे आपण जर घेतलं मायक्रोफोन वापरला आणि तो मायक्रोफोनने काय केलं त्या ॲनालॉग डाटाला कन्वर्ट केलं इलेक्ट्रिक फॉर्मॅटमध्ये. देन इट इज कन्वर्टेड टू डिजिटल फॉर्मॅट. आपण तो कॉम्प्युटरला अप्लाय केलंय आणि कॉम्प्युटर त्याच्यावरती प्रोसेस करतोय. आता इथून काय करतो आपण रेकॉर्डिंग करताना ऑडिओ सिग्नल व्हिडिओ सिग्नल हा मिक्स होतोय आणि मग त्याचा रिझल्ट आपल्याला मिळतोय. तो आपल्या तुम्हाला डिस्प्लेवरती आला. डिस्प्ले काय आहे तो तुमचा ॲनालॉग डाटा दाखवतो आपल्याला, विजिबल फॉर्मॅटमध्ये आला तो. मग फॉर दिस पर्पज वी रिक्वायर अ कन्व्हर्टर्स विच आर नोन ॲज A to D and D to A कन्व्हर्टर्स. आता A to D कन्व्हर्टर्स का लागतात आपल्याला? त्याचे ॲडव्हान्टेज दिलेत आपल्याला. डिजिटल सर्किट्स हॅव मेनी ॲडव्हान्टेज. म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये हा क्वेश्चन येणार, नेसेसिटी ऑफ ADC and DAC 100% येणार. आता काय म्हटलं आपण तर डिजिटल डिव्हाइस जे वापरले, पहिलं म्हटलं आपण डिव्हाइस यूज इन डिजिटल सर्किट्स वर्क्स किंवा ऑपरेट्स ओनली ऑन टू स्टेट्स, दॅट इज वन अँड टू स्टेट विच इज नोन ॲज ऑन ऑर ऑफ, हाय ऑर लो, और दॅट इज 1 and 0. आपण बायनरी सिस्टीम वापरतो आपल्या डिजिटल्समध्ये आणि त्या बायनरी सिस्टीम्समध्ये काय आहे तो डाटा जो आहे तो फक्त 2 स्टेटमध्ये आपल्याला ऑपरेट करता येतो. त्याच्यामुळे ॲडव्हान्टेज काय झालं, जर आपण डिजिटल घेतलं तर त्याला 10 वेगळे सिम्बॉल्स हवेत तो डाटा रिप्रेझेंट करायला. त्याऐवजी आपण काय केलं तो डाटा आपण कन्वर्ट केला बायनरी फॉर्मॅटमध्ये विच रिक्वायर्स ओनली द 2 सिग्नल्स. 2च व्होल्टेज लागले आपल्याला 0 आणि 5. आता आपल्याला 10 असतील तर 10 व्होल्टेज लेवल लागले असते. मग तो ड्रॉबॅक आपण काय केला मिनिमाइज केला बाय युजिंग, किंवा डाटा आपण रिमूव्ह, तो ड्रॉबॅक आपण रिमूव्ह केला बाय युजिंग A to D कन्व्हर्टर्स. आपण डिजिटल सर्किट्स वापरले. सेकंड काय म्हटलं आपण, ऑपरेशन ऑफ डिजिटल सर्किट इज व्हेरी सिम्पल बिकॉज द बुलियन अल्जेब्रा इज यूज. बुलियन अल्जेब्रा आपण बघितलेच 17-18 लॉ जे आहेत मला म्हटलेलं बघून ठेवा काय ते. त्याच्यामुळे काय झालं आपल्याला सर्किटचं डिझाईन करणं सिम्प्लिफाय करणं इज व्हेरी सिम्पल. आपल्याला इझिली कुठलं सर्किट सिम्प्लिफाय करता आलं यामुळे. आणि सिम्प्लिफाय केल्यामुळे काय झालं आपल्याला लॉजिक सर्किट आपल्याला डिझाईन करता आलं. खूप मोठं सर्किट आपण काय केलं सिम्प्लिफाय करून आपण त्यात इझिली डिझाईन केलं. दॅट इज सेकंड ॲडव्हान्टेज. पुढे अ लार्ज नंबर ऑफ हार्डवेअर्स IC इज अवेलेबल इन डिजिटल सर्किट टू परफॉर्म द व्हेरियस ऑपरेशन्स. मग लार्ज नंबर ऑफ ICs, लार्ज नंबर ऑफ हार्डवेअर. सोपं एक्झाम्पल घेतलं आपण त्याचं, समजा आपल्याला एक मल्टिप्लिकेशन करायचं आहे. मल्टिप्लिकेशन आपल्याला काय केलं A and B केलं आपण. कुठला गेट वापरला आपण 7408 कॉल ड्युअल इनपुट अँड गेट मल्टिप्लिकेशनला. पण समजा 7408 आपला वर्क होत नाही, आपल्याकडे अवेलेबल नाही, आपण काय वापरू शकतो, वी कॅन रिप्लेस 7408 बाय 7402 नॉट वापरू शकतो, नॅट वापरू शकतो, किंवा तो कॉड ड्युअल इनपुट अँड गेट आहे आणि आपल्याकडे समजा 3 इनपुट अँड गेट असेल तर वापरता येईल आपल्याला मॉडिफाय करून. मग आपण काय केलं तर हार्डवेअर जे आपल्याला लागते, अ लार्ज नंबर ऑफ हार्डवेअर्स अ लार्ज नंबर ऑफ ICs आर अवेलेबल टू परफॉर्म दिस ऑपरेशन्स. लार्ज नंबर ऑफ आपण काय म्हटलं हार्डवेअर आपल्याला अवेलेबल आहे, बरोबर ना. मग आपल्याकडे लगेच दुसरं त्याला सबस्टिट्यूट आहे डिजिटल सर्किट्समध्ये. दॅट इज अनदर ॲडव्हान्टेज. पुढे काय म्हटलं, डिस्प्ले ऑफ डाटा अँड अदर इन्फॉर्मेशन इज व्हेरी कन्व्हिनियंट अँड ॲक्युरेट. इट इज व्हेरी कन्व्हिनियंट, बरोबर ना. आता समजा आपण अॅनालॉग घेतलं, आपण ब्लॅकबोर्ड, मग आपल्याला ब्लॅकबोर्डवरती लिहावं लागलं असतं, तर ते अॅनालॉग झालं असतं, बरोबर ना. तुमचं डिजिटल झालं, आपल्याला पटकन आपण कुठल्याही स्लाईडवर जाऊन चेक करू शकतो. दॅट इज काय थोडंसं कॉन्टॅक्ट साठी प्रॉब्लेम होते. तर डिस्प्ले ऑफ डाटा जे म्हटलं, डिस्प्ले ऑफ डाटा अँड अदर इन्फॉर्मेशन इज व्हेरी कन्व्हिनियंट अँड ॲक्युरेट. तर अजून सोपं एक्झाम्पल घेतलं आपण डिजिटल मल्टीमीटर्स. अॅनालॉग मल्टीमीटरमध्ये आपल्याला रिडिंग येताना तो पॉइंटर कुठे रेस झालाय, स्केल कुठली आहे, मग आपल्याला ती कन्वर्ट करावी लागते आणि आपण कॅल्क्युलेट केलेलं. डिजिटल मल्टीमीटर्स म्हणजे रिडिंग डायरेक्ट न्यूमेरिकल फॉर्ममध्ये आलं, डिस्क्रिप्ट न्यूमरल फॉर्म्समध्ये आलं. इट इज व्हेरी ॲक्युरेट अँड व्हेरी इझी और व्हेरी कन्व्हिनियंट म्हटलं आपण. त्यानंतर स्पीड ऑफ ऑपरेशन इज व्हेरी फास्ट कम्पेअर्ड टू अॅनालॉग. डिजिटल डिव्हाइस हे फास्ट आहेत. फास्ट काय आहेत, कारण प्रोसेसिंग फास्ट आहे. प्रोसेसिंग फास्ट काय आहे, बिकॉज ओनली द 2 स्टेट्स आर यूज 0 and 1, त्यामुळे प्रोसेसिंग करणं खूप फास्ट आहे. पुढे काय म्हटलं आपण, देर इज नो इफेक्ट ऑफ इन्व्हायरमेंटल चेंजेस.
इन्व्हायरमेंटल चेंजेसचा डिजिटल डिव्हाइसवरती इफेक्ट होत नाही का? कारण डिजिटल डिव्हाइसमध्ये पण आपण म्हटलं 2 स्टेट्स वापरले 0 आणि 1च्या. त्याच्यामुळे व्होल्टेजचं फ्लक्च्युएशन तुमचा जर 10 जर स्टेट्स असतील तर 0 to 10 किंवा 0 to 20 वोल्ट्स आपण जर लेवल घेतली तर ते व्हेरिएशन होऊ शकतं. एक्झाम्पल अजून घेऊ आपण की टेम्परेचर जर व्हेरी झालं तुमचं तर हे व्हेरी होऊ शकतं डिजिटल अॅनालॉग डिव्हाइसमध्ये. पण डिजिटलमध्ये ते होत नाही. म्हणजे आपण एखादं इन्स्ट्रुमेंट तयार केलं जे आपण यूज करतोय मिलिटरीसाठी, तर तुमचं यूज करताना आपण समजा सियाचीनला यूज केलं, टेम्परेचर किती आहे? बिलो 0 डिग्री आहे. तिथे ते प्रॉपरली वर्क होतंय. ते समजा इन्स्ट्रुमेंट काढलं आपण, तिथलं समजा रडार असेल किंवा एखादं काय म्हणू आपण टेलिस्कोप यूज केलेली आपण, ती काढली आपण आणि आपण ती राजस्थानमध्ये यूज केली. टेम्परेचर किती आहे? अबोव 45, 50 डिग्री आसपास असेल मे महिन्यामध्ये. तो आपण बिलो 0 टू अबोव 50 जरी गेलो तरी पण तो डिजिटल डिव्हाइस हा प्रॉपरली वर्क करतो. म्हणजे इन्व्हायरमेंटल चेंजेस याच्यावरती इफेक्ट होत नाहीत. पुढचा अजून एक पॉईंट म्हटलं, देर इज नो इफेक्ट ऑफ नॉईज. आता नो इफेक्ट ऑफ नॉईज, हा नॉईज कुठला आला? दॅट इज इन्व्हायरमेंटल नॉईज अँड मॅनमेड नॉईज, असे 2 नॉईज असतात. इन्व्हायरमेंटल नॉईज कुठला? तर थंडरिंग, वीज चमकते, किंवा हे जे डिस्टन्स स्टार्स जे आहेत त्याच्यातून जे रेडिएशन होतं, त्या रेडिएशनमुळे तुमचं काय होतं, अॅनालॉग डिव्हाइस जो आहे त्याचं ऑपरेशन थोडंसं डिस्टॉर्टेड होतं. म्हणजे आवाज खरखरतो त्याचा. समजा ऑडिओ असेल तर आवाज खरखरतो. पण तुमचं जर डिजिटल असेल तर त्याला गार्ड बँड्स असतात आणि बिकॉज ऑफ गार्ड बँड्स तो सिग्नल काय होतो, तो अनडिस्टॉर्टेड राहतो. हे इन्व्हायरमेंटल नॉईज. मॅनमेड नॉईज काय आहे? तर आता आपण हा फॅन लावलाय, त्या फॅनचा नॉईज आहे. नॉईज कुठला? हा येतो तो नाही. जेव्हा आपण फॅन ऑन करतो तेव्हा त्या फॅन मधली मोटर तुमची स्टार्ट होते आणि त्या मोटरमधून इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन बाहेर पडतं. इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन जे आहे आपले डिव्हाइस ते रिसीव्ह करतात आणि मग त्याच्यामध्ये डिस्टॉर्शन येतं. म्हणजे आपण एखादी गाडी स्टार्ट केली बाहेर, समजा गाडीचं इग्निशन आपण दिलं, म्हणजे आपण त्याला स्टार्टर दिला, तुमच्या टीव्हीवरती लाईनिंग येऊ शकतात. आता आपल्या टीव्हीवरती येत नाही, कारण आपला टीव्ही जो आहे तो सॅटेलाइटला जोडलेला आहे. त्याच्यामध्ये डिजिटल कम्युनिकेशन आहे. अॅनालॉग कम्युनिकेशन असेल तर ते होतं. रेडिओ आपण ऐकत असू, त्यातला FM नाही, MW वरती जर गाणी आपण ऐकत असू तर ते रेडिओ करतो. किंवा तसं अजून सोपं एक्झाम्पल, तुम्ही जर मोबाईल फोन त्याजवळ ठेवला सेट टॉप बॉक्स जवळ आणि फोन जर आला तर काय होतं, टीव्हीवरती त्याचे लाईनिंग्स येतात. म्हणजे त्या फोनचा सिग्नल तो तुमचा सेट टॉप बॉक्स पण रिसीव्ह करतो आणि मग जो त्याच्यावरती जो आला दॅट इज नॉईज. ठीक आहे. म्हणून आपण शक्यतो फोन त्याच्याजवळ ठेवत नाही. करून बघा घरी नंतर फोन सेट टॉप बॉक्स जवळ ठेवा, एकदम जवळ, आणि एक फोन लावून बघा, कदाचित तुमच्या याच्यावरती लाईनिंग येतील. जर तुमचे HD नसेल तर नक्की लाईनिंग येईल. कारण सेट टॉप बॉक्समध्ये पण आता HD येतो ना, HD आणि 4K पण येतो. जर साधा सेट टॉप बॉक्स असेल तर मे बी त्यावर तुम्हाला लाईनिंग जाणवतील, म्हणजे डिस्टॉर्शन येईल. ते काय आलं, दॅट इज नॉईज. म्हणजे नॉईज जे आहे ते आपल्याला आपण म्हटलं तर HD ला येणार नाही. कारण HD ला म्हणजे हाय डेफिनेशनला किंवा 4K सिस्टीमला तो सगळा डाटा जो आहे तो डिजिटल फॉर्मॅटमध्ये केलेला आहे. त्याच्यावरती गार्ड बँड्स आहेत, त्यामुळे तो मिक्स नाही होत. बिकॉज ऑफ दिस ॲडव्हान्टेजेस आपण काय केलं, वी आर युजिंग द डिजिटल सर्किट्स इन, कुठे वापरला आपण, कंट्रोल सिस्टीम्स अँड इन कम्युनिकेशन फील्ड. कंट्रोल सिस्टम म्हणजे कुठले, तर आपल्या घरातले जर अप्लायन्सेस जर आपण घेतले त्याच्यामध्ये तुमचे जे स्मार्ट जे असतात, स्मार्ट टेलिव्हिजन्स किंवा स्मार्ट रेफ्रिजरेटर, स्मार्ट AC येतो आता, बरोबर ना, वॉशिंग मशीन स्मार्ट असते, मायक्रोवेव्ह स्मार्ट असतात. याला आपल्याला प्रोग्रॅमिंग केलेलं असतं. मग त्या ठिकाणी काय करतो आपण, डिजिटल डाटा अप्लाय केलेला असतो. आता इथे एक्झाम्पल दिलेत कुठे कुठे वापरतो आपण. तर पहिले एक्झाम्पल दिले डिजिटल व्होल्ट मीटर. मग अशीच म्हटलं आपण, त्या डिजिटल व्होल्ट मीटरला आपण इनपुट काय अप्लाय केलंय, अॅनालॉग व्होल्टेज केले, अॅनालॉग सिग्नल अप्लाय केलं. आपण व्होल्टेज मेजर करतोय, 230 वोल्ट मेजर केलंय. काय आहे तो, अॅनालॉग सिग्नल आहे. त्याला काय केलं आपण, कन्वर्ट केलं डिजिटलमध्ये आणि मग त्या मीटरवरती मेजर करता आलं. सो A to D इज युज्ड. दुसरं एक्झाम्पल घेतलं आपण कम्युनिकेशन सिस्टीम. आता कम्युनिकेशन सिस्टीममध्ये काय केलं, एक कम्युनिकेशन सिस्टीम आहे ते चालू आहे. आता मी इथे मायक्रोफोन वापरला, ट्रान्सड्युसर इज यूज विच कन्वर्ट द अॅनालॉग सिग्नल, विच कन्वर्ट्स पर ऑडिओ सिग्नल. हा जो ऑडिओ सिग्नल जो त्याला तो इलेक्ट्रिकमध्ये कन्वर्ट केलं, विच इज इन अॅनालॉग फॉर्म. आणि मग त्याला काय केलं, त्याने कन्वर्ट केलं डिजिटल फॉर्मॅटमध्ये आणि मग तो त्याने ट्रान्समिट केला, स्पेस म्हणजे सोडून दिला, बरोबर ना. आता समजा हे माझं चालू आहे, या आपण जर स्ट्रीमिंग केलं असतं तर यूट्यूबला गेलं असतं ते, बरोबर ना. यूट्यूबला कसं गेलं असतं, ते स्पेसमधून गेलं असतं. कुठल्या फॉर्मॅटमध्ये गेलं असतं, स्क्वेअर पल्समध्ये, म्हणजे डिजिटल फॉर्मॅटमध्ये गेलं असतं. आता यूट्यूबला जो सिग्नल गेला, युट्यूबरने तो सिग्नल समजा बघितला, तो काय करणार, त्या सिग्नलला पहिला तो डिकोड करणार.
डिजिटल टू अॅनालॉग मध्ये आणणार आणि मग कुठे अप्लाय करणार तो तो तुमच्या स्पीकरला अप्लाय केलं. स्पीकरचं आउटपुट काय आलं, तो ऑडिओ आउटपुट आलं, दॅट इज अॅनालॉग सिग्नल आला, बरोबर ना, ऑडिओ सिग्नल आला. म्हणजे ही जी प्रोसेस जी आहे याच्यामध्ये आपण बोथ ट्रान्समिटिंग एंडला ए टू डी इज यूज अँड ॲट द रिसिव्हिंग एंड वी आर युझिंग डी टू ए कन्व्हर्टर्स, दोन्हीकडे वापरलं. अॅनालॉग म्हणजे कंटिन्यू वेरिंग सिग्नल. आपण जे बोलतोय हे अॅनालॉग सिग्नल आहे, जे अॅनालॉग सिग्नल. पण हा सिग्नल जर आपण कॉम्प्युटरला अप्लाय केला किंवा आपण आपल्या टीव्हीला अप्लाय केला, आपल्या टीव्हीला अप्लाय केला किंवा कॉम्प्युटरला केला किंवा FM रेडिओला अप्लाय केलं किंवा तुमच्या सीडीला अप्लाय केला, तर तो कुठल्या फॉर्मॅटमध्ये आला, तो डिजिटल फॉर्मॅटमध्ये आला. तो 0 आणि 1 फॉर्मॅट. त्याच्यामध्ये व्होल्टेज फिक्स आहे 0 आणि 1, तो व्हेरी नाही होणार. म्हणजे आपण तुमचा अॅनालॉग सिग्नलचा आपण जर ग्राफ बघितला, आपण बघतो ना कशावर तो तुमचा ग्राफिक इक्विलायझर जो असतो त्यात आपल्याला ग्राफ दिसतो. लाईट्स असतात बघा, लाईट कमी जास्त होतात. तर कमी जास्त का होतात, तर आपण ज्याप्रमाणे बोलतो त्याप्रमाणे ऑडिओ सिग्नलची ॲम्प्लिट्यूड व्हेरी होते. कारण प्रत्येक शब्द जो आपण वापरतो त्या प्रत्येक शब्दाला काय झालं, एक वेट आहे, मॅग्निट्यूड आहे आणि त्याची फ्रिक्वेन्सी आहे, बरोबर ना. त्याप्रमाणे तो व्हेरी, दॅट इज अॅनालॉग सिग्नल. पण तो कन्वर्ट केला की तो काय झाला, तो फ्लॅट येणार, तो व्हेरी नाही होणार, तो फ्लॅट 0 1 एकच लेवलमध्ये व्हेरी होणार. ठीक आहे, हे असं एक्झाम्पल घेतलं आपण. फॉर एक्झाम्पल सॅटेलाइट टीव्ही ट्रान्समिशन अँड इंटरनेट सर्व्हिस. पुढे दुसरं म्हटलंय, टू मेजर अ फिजिकल क्वांटिटी सच एज अ टेम्परेचर स्पीड वी रिक्वायर फर्स्ट ट्रान्सड्युसर. सोपं एक्झाम्पल, क्रिकेटची मॅच चालू आहे. क्रिकेटची मॅच चालू असताना अपील केलं कसलं, लेग बिफोर, DRS लेग बिफोर, बरोबर आहे, किंवा कॅचचं. तर थर्ड अंपायरकडे आपण जेव्हा रिव्ह्यू घेतो तेव्हा थर्ड अंपायर काय करतो, पहिलं बघतो, नंतर तो काय करतो, बॅटचं घेतो, बॅटला टच झालं की नाही. तेव्हा काय करतात, त्याला कसं कळतो, तो इमेज घेतो ना, त्याला इमेज दिसते, तो बघतो नो फ्लॅट लाईन फ्लॅट लाईन फ्लॅट लाईन, बरोबर. फ्लॅट लाईन म्हणजे काय झालं, देर इज नो कॉन्टॅक्ट विथ द बॅट अँड बॉल. बॉल डायरेक्ट कुठे स्ट्राईक आपटला, पॅडला आपटला. ठीक आहे, मग हे जे बघितलं होतं त्यावेळेला काय वापरलं आपण, पहिला तो डाटा जो आहे त्या स्टंप मधल्या मायक्रोफोनने तो रिसिव्ह केला, त्याला कन्वर्ट केला अॅनालॉग फॉर्मॅटमध्ये, इलेक्ट्रिक फॉर्मॅटमध्ये. तिथून तो वायर थ्रू किंवा जे काही सिस्टीम असेल तिथून तो तुमच्या त्या तिथे गेला. कुठे गेला, आपण काल बघितलं, कंट्रोल ती OB व्हॅनमध्ये गेला. OB व्हॅनमधून तो टेलिकास्ट झाला, त्याच्याकडे डायरेक्ट दिसत नाही, त्याला तो टेलिकास्ट केलेलाच दिसतोय. ठीक आहे, मी तो जो थर्ड अंपायर जो आहे त्याच्याकडे काय 10 15 20 मॉनिटर नाही आहेत, एकच मॉनिटर आहे, बरोबर ना. आणि आपण जेव्हा बघतो तेव्हा तो सांगतो स्टंप विजन नाही, ह्या विजन दाखव, काय होतं बोलतो ना, प्लीज गिव्ह मी दिस विजन, प्लीज गिव्ह मी दिस विजन, बरोबर ना. बॉल जेव्हा कॅच पकडतात तेव्हा तो 5-6 विजनचं बघतो, बॉल कुठे टच झाला की नाही. मग ते 5-6 विजनचे कॅमेरे जे आहेत त्याला एकच दिसतोय, त्याला 5 विजन वेगळे दिसत नाही आहेत, बरोबर ना. मग त्या ठिकाणी काय केलं आपण, फर्स्ट वी हॅव टू यूज अॅनालॉग टू डिजिटल कन्व्हर्टर. डाटा टेलिकास्ट केला, तो रिसिव्ह केला आणि परत कुठे अप्लाय केला, ज्या टीव्हीला अप्लाय केला, तो अॅनालॉग फॉर्मॅटमध्ये आला. दुसरं एक्झाम्पल, तुमचं ह्याचं अर्थक्वेक झालं. अर्थक्वेकचं रिझल्ट, अर्थक्वेकचं जो आहे त्याचं कंटिन्यू ग्राफिंग चालू असतं, बरोबर ना. म्हणजे तुमचं हे ज्या प्लेट ज्या असतात त्या प्लेट्स याचे मुवमेंट्स कंटिन्यू चालू असतात. जमिनीतल्या आतल्या प्लेट ज्या आहेत त्याला एक प्रॉपर वर्ड आहे, मला आठवत नाही, त्याला काहीतरी सिस्टॉनिक प्लेट्स वगैरे काहीतरी म्हणतात, तो माझा विषय नाही जॉग्राफी मधला. पण त्या प्लेट ज्या आहेत त्या प्लेट्स कंटिन्यू मूव्ह होत आहेत. किती मूव्ह होत आहेत, त्या दर मिनिटाला किंवा दर दिवसाला काही मिलीमीटर्सनी मूव्ह होत आहेत. मिलीमीटर्स म्हणजे भरपूर झालं मुवमेंट त्याच्या ज्या होत आहेत त्या. ठीक आहे, तर तुम्हाला जो ग्राफ दिसतोय तो काय झाला, तो आपला नॉर्मल आहे, बरोबर ना. आपण राष्ट्र स्केल ग्राफ काढतो आपण, तो ते नॉर्मल दिसतोय. त्याला सिग्नल कुठला अप्लाय केला गेला, तो तो जो ते मुवमेंट ज्या होत आहेत आतमध्ये जो सेन्सर जो टाकलाय आपण, तो सेन्सर त्या मुवमेंट्स मेजर करतोय, त्याला कन्वर्ट करतोय इलेक्ट्रिक फॉर्मॅटमध्ये. मी पहिला ट्रान्सड्युसर वापरला, प्रेशर ट्रान्सड्युसर. तो प्रेशर ट्रान्सड्युसर ते प्रेशर मेजर करतोय, त्याला कन्वर्ट केलं इलेक्ट्रिक फॉर्मॅटमध्ये, त्याच्यावरती प्रोसेस केलं, तो डिजिटल म्हणजे त्या इन्स्ट्रुमेंटला गेला आणि इन्स्ट्रुमेंट थ्रू अप्लाय केला गेला प्लॉटरला. प्लॉटर काय प्लॉट करतोय, लाईन्स प्लॉट करतोय. तो सिग्नल काय आला, अॅनालॉग सिग्नल आला. हे प्रोसेस काय केलं, पहिलं अॅनालॉग सिग्नल रिसिव्ह केलं आपण, त्याला कन्वर्ट केलं डिजिटलमध्ये, मग तो परत प्लॉटरला अप्लाय केलं, प्लॉटरला तो अप्लाय केला गेला अॅनालॉग फॉर्मॅटमध्ये आणि तो प्लॉट करतोय. जेव्हा जास्त मुवमेंट झाल्या की काय झालं, ग्राफ वाढला. ग्राफ वाढला म्हणजे काय, की बाबा चान्सेस आहेत किंवा अर्थक्वेक होऊन गेला असं आपल्याला कळतो, आणि किती झाला ते आपल्याला ग्राफ्सवरती कळतो.
ही जी सिस्टीम जी आहे, इन दिस केस बोथ अॅनालॉग टू डिजिटल अँड डिजिटल अॅनालॉग कन्व्हर्टर्स आर युज्ड. सो दीज आर द नेसेसिटी ऑफ A to D and D to A कन्व्हर्टर्स. आता पहिला जो आहे तो आहे तुमचा D to A कन्व्हर्टर, इन विच डिजिटल डाटा इज कन्वर्टेड टू अॅनालॉग सिग्नल. त्यातला पहिला आपल्याला बघायचा आहे तो आहे तुमचा वेटेड रजिस्टर D to A कन्व्हर्टर. आता वेटेड रजिस्टर D to A कन्व्हर्टर्स मध्ये आपण काय म्हटलंय, इथे बघा म्हटलं, दिस इज व्हेरी सिम्पल मेथड वाइडली यूज्ड इलेक्ट्रॉनिक इन्स्ट्रुमेंट. द MSB इनपुट इज कनेक्टेड टू लोवेस्ट LSB, लोवेस्ट रजिस्टर. इथे आपण रजिस्टर्स घेतले, व्हॅल्यू आहे R, 2R, 4R, 8R. द लार्जेस्ट नंबर ज्याची व्हॅल्यू आहे 2⁻n−1R. बघू आपण त्याचं काय आहे ते. तर MSB जो आहे तो अप्लाय केला आपण लोवेस्ट रजिस्टरला आणि LSB अप्लाय करतो आपण हायेस्ट रजिस्टरला. आता इफ देर आर n नंबर ऑफ बिट्स, n नंबर ऑफ डाटा, तर फॉर्म्युला काय आला 2⁻n−1R. म्हणजे आपण 4 बिट्सच घेणार आहोत, आपल्याला 4 बिट्स आहे. 4 बिट कन्व्हर्टर असेल तर ती व्हॅल्यू किती आली, ती व्हॅल्यू आली तुमची 8R. कारण R, 2R, 4R, 8R. फॉर्म्युला काय आला 2⁻n, n किती आहे 4, 2⁻n दॅट इज 4 - 1 किती आला 2⁻3R. 2⁻n-1, 2⁻n-1 नाही आहे, 2⁻n-1R. But 2⁻n, n 4 - 1 that is 3. So 2⁻3 that is 8R. So the largest register used in this case is 8R. म्हणजे हा जो R जो आपण घेऊ, R किती असणार आहे, समजा 1 किलो असेल तर शेवटचा तुमचा 8 किलो ओमचा आला, बरोबर आहे. त्याप्रमाणे आपण सर्किट असेंबल केलं आणि बेसिकली सर्किट जे आहे इट इज नथिंग बट अ सर्किट ऑफ ऑपरेशनल ॲम्प्लिफायरचा ॲडर. कारण ओपॅम्प आहे, ओपॅम्पचा ॲडर आहे तो, ठीक आहे. त्यामुळे ओपॅम्पच्या ॲडरचे जे आउटपुट असेल दॅट इज अवर आउटपुट. काय आउटपुट आहे, आउटपुट व्होल्टेज गिवन बाय -RF अपॉन V1 अपॉन R प्लस V2 अपॉन R प्लस V3 अपॉन R प्लस V4 अपॉन R. इथे R नाही आहे, आता Rच्या व्हॅल्यू वेगळ्या आहेत. पहिलं काय आलं V1 अपॉन R, V2 अपॉन 2R, V3 अपॉन 4R आणि V4 अपॉन 8R. 4 बीट नॉर्मल इक्वेशन जे आपलं आयडियल ते तुमचं हे आलं Vn अपॉन 2⁻n-1R. ओके. आता आपण 4 बीटचं घेऊन चाललोय, 4 बीट मध्ये जाऊ. आता आपण 4 बीटचं आउटपुट आलं V1 अपॉन R, V2 अपॉन 2R, V3 अपॉन 4R आणि V4 अपॉन 8R. आता हे V1, V2, V3 काय आहेत, सो दीज आर द इनपुट्स, दीज आर द इनपुट D, C, B, A, बरोबर ना. D म्हणजे काय आला V4 आला, C म्हणजे V3 आला. मग आता काय केले, हे आपण रिप्लेस केले. सो इट इज D अपॉन R, C अपॉन 2R, B अपॉन 4R and A अपॉन 8R. दिस इज अवर फायनल इक्वेशन. म्हणजे तुमच्या ओपॅम्पचं 4 बीटचं आउटपुट येणार आहे -RF अपॉन D अपॉन R प्लस C अपॉन 2R प्लस B अपॉन 4R प्लस A अपॉन 8R. आता काय करतोय आपण, आउटपुट एक्झॅक्टली काय मिळते ते आपल्याला बघायचं. म्हणून आपण काय केलं, इनपुट व्होल्टेज जो आहे तो आपण 4 व्होल्ट घेतला. तो काही असेल, आपण 4 व्होल्ट घेऊन चालतोय, आपण तो 4 व्होल्ट घेऊन चाललोय. त्यामुळे काय झालं आता तुमचं की इनपुट व्होल्टेज बायनरी इनपुट किती आलं, 1 इज इक्वल टू 4 व्होल्ट अँड 0 इज इक्वल टू 0 व्होल्ट. 0 इज इक्वल टू 0 व्होल्ट. मग आता फर्स्ट केस जर आपण घेतली, फर्स्ट केस काय घेतली, वेन ऑल इनपुट्स आर 0 0 0 0, सगळे 0 0 आले, आउटपुट काय येणार, इट इज ऑब्वियसली 0. इनपुट 0, आउटपुट 0. पुढे केस सेकंड DCB इज इक्वल टू 0 0 0 1. आता फक्त हा जो आला 1 अपॉन 8R, बाकी सगळे 0 झाले. सो व्हॉट इज ऍक्च्युअल इक्वेशन, दॅट इज 1 अपॉन 8R. V आउटपुट इज इक्वल टू -RF 1 अपॉन 8R. 1 म्हणजे किती आहे, 4 व्होल्ट आहे, आपण 4 घेतलंय. सो 4 अपॉन 8R. आता जेव्हा आपण ओपॅम्पचे सर्किट डिझाईन करतो तेव्हा फीडबॅक रजिस्टर आणि इनपुट रजिस्टर व्हॅल्यू सेम असते, म्हणजे गेन सारखी घेतली आपण. नॉर्मली जेव्हा सर्किट डिझाईन करतो तेव्हा ओपॅम्पची गेन आपण 1 घेतली, ॲडरची आणि सबट्रॅक्टरची पण. त्यामुळे RF आणि RI ची व्हॅल्यू सारखी आहे, ते गेट्स कॅन्सल. RF 1 किलो, R 8 किलो, बरोबर ना. म्हणजे 1 1 गेला, म्हणजे तो राहायला शेवटी 8. सो 4 अपॉन 8 दॅट विल बी 0.5 व्होल्ट. म्हणजे 0 0 0 1 ला आउटपुट किती आलं, -0.5. -0.5 का, कारण तो इन्व्हर्टिंग आहे म्हणून मायनस पॉईंट घेतला आपण. पुढे 0 0 1 0 ला 1 अपॉन 4R आलं, बाकी सगळे 0 आहेत. 4 अपॉन 4R दॅट विल बी -1 व्होल्ट. पुढे 1 0 ला ते येणार 1 अपॉन 4R प्लस 1 अपॉन 8R. 1 अपॉन 4 प्लस 1 अपॉन 8 म्हणजे किती झालं ते 1 प्लस 0.5 दॅट इज 1.5.
पुढच्या वेळेला परत ते 0.5 ने वाढणार, 2 होणार. असं तुमचं व्होल्टेज प्रत्येक बीट वाढत गेलं तर ते 0.5 व्होल्टने वाढत जाते, निगेटिव्हली वाढत जाते. कारण आपण आपला इन्व्हर्टिंग ॲडर आहे म्हणून म्हणजे तुमचं आउटपुट व्होल्टेज प्रत्येक वेळेला 0.5 ने इन्क्रीज होते. ओके, पहिले इथे 0 ला 0, मग 0.5, -1, -1.5, -2, 2.5. So output voltage increases by 0.5 volt with increase in 1 bit in the inputs. That is R to R ladder D to A converter. Digital to analog. हे आउटपुट जे आलं हे अनालॉग फॉर्मॅट मध्ये आलं. दॅट इज अवर फर्स्ट कन्व्हर्टर. ओके, ठीक आहे. त्याचा ड्रॉबॅक, याचे ड्रॉबॅक्स काय आहे? तर सगळ्यात पहिलं इट रिक्वायर द वाईड रेंज ऑफ रजिस्टर्स. द व्हॅल्यू ऑफ रजिस्टर्स LSB ज्या ठिकाणी आपण जोडलं, द व्हॅल्यू ऑफ रजिस्टर वेअर LSB इज कनेक्टेड इज गिवन बाय 2n-1 R. आपण 4 बिटच घेतलं म्हणून तो 8 R आलं. 4 बिट इट इज अ व्हेरी लो. म्हणजे 4 बिट म्हणजे एक निब्बलच डाटा आहे का? डाटा कितीतरी किलो बाईट्स मध्ये आहे, मेगाबाईट्स मध्ये आहे डाटा. मग तेवढ्या नंबरचा रजिस्टर पाहिजे. म्हणजे समजा आपण एक 10 बिट डाटा घेतला तर रजिस्टर व्हॅल्यू किती येणार? 2^10 - 1 म्हणजे 2^9. दॅट इज 512 R. म्हणजे जर तुमचा रजिस्टर पहिला रजिस्टर जर 1 किलोचा असेल तर शेवटचा रजिस्टर 512 किलो ओमचा असणार. आपण 1 किलो घेतलाय, पण आपण 1 किलो नाही, आपण किती प्रॅक्टिकलला घेतलाय? 39 किलो ओमचा. मग 39 × 52 सॉरी 512. म्हणजे तेवढा मोठा रजिस्टर असेंबल करणं इन फॉर्मॅट ऑफ IC इट इज नॉट कन्व्हिनियंट. And that drawback is removed in the next type of resistors, next type of converters. Second drawback, as MSB is connected to a low resistor, very high current flow through that resistor due to which the temperature of circuit increases. जो MSB जो जोडलाय, MSB तो सगळ्यात लो रजिस्टरला जोडलाय, त्यामुळे त्या रजिस्टर मधून करंट जो फ्लो होणार आहे हा शेवटचा LSB पेक्षा खूप जास्त झाला. And because of this current, the temperature ऑफ सर्किट इन्क्रीजेस. आणि टेम्परेचर वाढलं तर कदाचित काय होईल? आउटपुट तुमचं डिस्टॉर्टेड येऊ शकतं. दॅट इज सेकंड ड्रॉबॅक. थर्ड, तेच म्हटलं आपण आउटपुट गेट अफेक्टेड, टेम्परेचरचा इफेक्ट म्हटलं आपण पुढे. आणि चौथा, इच रजिस्टर हॅज डिफरंट व्हॅल्यू, हेन्स डिफरंट व्हॅल्यू ऑफ करंट इज हँडलिंग बाय इच रजिस्टर, सो ऑल हॅव डिफरंट व्होल्टेजेस. जे इनपुट आपण अप्लाय करतो ते प्रत्येक रजिस्टरचं व्होल्टेज वेगळं आलं, फिक्स नाही आलं, बरोबर ना? मग ऑल दीज ड्रॉबॅक्स आर रिमूव्ह इन द नेक्स्ट लेक्चर, इन द नेक्स्ट टॉपिक्स, दॅट इज R to R लॅडर DAC. आता हे लेक्चर नेमकं आपलं रेडी नाहीये, कारण झालंय काय, याला हे सगळं जे आहे ना हे न्यूमेरिकल सॉल्व्ह करायचंय. ते सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला 2 कॅमेरेज लागतात. त्यातला दुसरा कॅमेरा हा लॅपटॉप घेत नाहीये. खूप ट्राय केलं, म्हणजे खूप सॉफ्टवेअर त्याला फॉर्मॅट मारलं, पूर्वी होतं आपल्या ह्याच्यात, पण तो काय झालं, मध्ये त्याचं सगळं हार्ड डिस्क करप्ट झाल्यानंतर नवीन हार्ड डिस्क टाकली. त्याचा काय प्रॉब्लेम आहे, त्याला रिबूट करून बघितलं तरी होत नाही. त्यामुळे आपल्याला हे जे लेक्चर जे आहेत आपल्याला रेकॉर्डेड फॉर्मॅट मध्ये करता येत नाही. तुम्हाला जे लिंक पाठवलं त्यामध्ये काही आपण न्यूमेरिकल सॉल्व्ह केलेले आहेत बघा पेपरवरती, तर 2 कॅमेरे वापरले गेले, तर आपल्या याच्यावरती पॉसिबल नाही. त्यामुळे हा नेमका डाटा आपला राहिलाय. याचं PPT सगळं रेडी आहे, तसंच ओपॅमचं पण सगळं रेडी आहे, पण नेमकं सेकंड आपलं हे ऑन होत नाहीये, त्यामुळे ते आपलं राहिलंय. तेवढं फक्त आपण तुमच्या याच्यामध्ये बघू आता काय असेल ते ओपॅमचं, पण फक्त रेकॉर्डेड व्हिडिओ नाही मिळणार तुम्हाला त्याचा. ठीक, हवं तर याचं तुम्हाला जर हे प्रॉपर रेकॉर्डिंग झालं, कालचं काही मी चेक नाही केलं, वेळच मिळाला मला, आजचं जर झालं रेकॉर्डिंग प्रॉपर तर तुम्हाला मी पूर्ण त्याची लिंक देतो, किंवा पुढच्या वेळेला येताना तुमचा काय पेन ड्राईव्ह वगैरे घेऊन या, तर टाका आणि घेऊन जा. म्हणजे आपलं हे जे चाललंय ते तुम्हाला बघायचं ऐकायचं असेल तर ती सोय आहे आपल्याकडे, किंवा युट्यूबला पण टाकतो नंतर मी शेवटी लास्टला. ओके, पुढचा दुसरा जो आहे दॅट इज R to R लॅडर. इट इज R to R म्हणजे काय, 2 रजिस्टर्स आले, R आणि 2R, 2च वापरले का? नाही, द सेम नंबर ऑफ रजिस्टर्स, जेवढा डाटा तेवढे रजिस्टर्स येणार, बट द व्हॅल्यू ऑफ रजिस्टर यूज्ड इज ओनली R and 2R. दॅट इज अ मेन ऍडव्हान्टेज. म्हटलं बघा, इट युजेस द रजिस्टन्स ऑफ ओनली 2 व्हॅल्यू, दॅट इज R and 2R. आणि ते जे सर्किट जे असेंबल केलं ते लॅडर आहे, त्याला म्हटलं आपण R to R लॅडर DAC. दिस इज R to R लॅडर DAC. त्याच्यात काय केलं आपण, इच रजिस्टर इच इनपुट इज कनेक्टेड थ्रू 2R थ्रू दॅट लॅडर. इथे आपण इनपुट दिले बघा ABCD, प्रत्येक इनपुट जोडले आपण 2R ने, त्याच्यामध्ये रजिस्टर आला R, सो R to R रजिस्टर्स आर यूज. इथे तुमच्या लेफ्टचा जो एंड जो आला दॅट इज नोन एज टर्मिनेटिंग एंड, इट इज ग्राउंडेड थ्रू अ रजिस्टर्स ऑफ 2R.
आणि राईट एंड जो असतो त्या राईट एंड इज केप्ट ओपन विच गिव्स द आउटपुट. पण इथे आपण ओपन न ठेवता इट इज कनेक्टेड टू द ओपॅम्प सर्किट. इथे म्हटलं असेल ओपन ठेवलं असेल कुठेतरी, ठीक आहे, इथे म्हटलं असेल इट इज अज्युम्ड एज ओपन, हे म्हटलं बघा, इज अज्युम्ड एज ओपन सर्किट. पण ते आपण ओपन न ठेवता ते काय केलं आपण, ते मोस्टली कनेक्टेड टू द इन्व्हर्टेड टर्मिनल ओपॅम्प, आणि मग त्याचं आउटपुट हे आपलं फायनल आउटपुट अॅनालॉग फॉर्मॅटमध्ये. आता R2R लॅडर काय करतो, कसं करतो, तर काय केलं, तर इथे म्हटलं आपण टर्मिनेटिंग रजिस्टर जो आहे दॅट नोड इज टर्मिनेटेड बाय युजिंग अ रजिस्टर 2R, आणि आउटपुटला काय केलं आपण ओपन म्हटलंय, बरोबर ना. इथून या नोडच्या पुढे आपण काही नाही जोडले, ओपन ठेवले, हे आपण एक्सटर्नली जोडले. जर आता आपण काय घेतलं, इनपुट DCBA 000 घेतलं, काय झालं, सगळे इनपुट तुमचे ग्राउंड आहेत. मग आता आपण लेफ्ट कडून मूव्ह करतोय, लक्षात द्या, जरा इम्पॉर्टंट पार्ट आहे, लेफ्ट कडून मूव्ह करतोय. लेफ्टचा रजिस्टर 2R आहे, हा ग्राउंड झाला, हा ग्राउंड झाला, बरोबर आहे. आता हे 2R एकमेकांच्या शंट मध्ये आले, दोन्ही टर्मिनल एकत्र आणले ना. सो 2R जेव्हा शंट मध्ये आले, दोन सेम रजिस्टर शंट मध्ये जेव्हा येतात, तेव्हा इक्वल रेजिस्टन्स किती होतो, हाफ होतो. 11 झालेला आहे. दोन जेव्हा सेम रजिस्टर शंट मध्ये आले तर त्याचा इक्वल रेजिस्टन्स काय होतो, हाफ होतो. म्हणजे 2R किती होणार, R होणार. म्हणजे हा रजिस्टर जो आहे हा पूर्ण आपण काय केला, रिप्लेस केला बाय R. म्हणजे हा 2R चा इथे R आला, हा नोड A आला, पुढे आपण नोड B कडे गेलो, त्याचा रजिस्टर इथे R आहे. आता हा आणि हा रजिस्टर एकमेकांना सिरीज मध्ये आहेत, इथे हा कनेक्ट आहे, इथे हा ग्राउंड आहे. सो इन दिस केस these two registers are in series, therefore R plus R that is 2R. क्लिअर. इथे R का आला हा कळला, इथे R का आला कळलं का रे. इथे काय झालं, हे दोन रजिस्टर शंट मध्ये आहेत, शंट मध्ये काय झालं, त्याचा इक्वल रेजिस्टन्स हा हाफ झाला, म्हणून तो 2R चा R आला. आपण पुढे नोड कडे आउटपुट कडे जातो, आपण पुढे पुढे सरकतो एक एक नोड बघत. त्यामुळे इथे तो R हा R हे दोन सिरीज मध्ये आले. सो R वी आर गेटिंग 2R अँड 2R. म्हणजे नोड ए गेला, आता आपण नोड बी कडे गेलो. नोड ए कुठे गेला, त्याचं इनपुट 0 आहे, म्हणून नोड एला आपण स्किप केलं. मग नोड बी कडे आता आलो, नोड बी चा टर्मिनेटिंग एंड किती आला, 2R आला. नोड ए चा ऑलरेडी 2R आहे, बी चा किती आला, 2R आला. पुढून नोड बी कडून नोड सी ला गेलो तर सेम होणार, R इथे तुमचा बी येणार, ते सी येणार. परत ते R सिरीज मध्ये आले तो 2R, मी इथे सी येणार. सी चा किती आला टर्मिनेटिंग एंड, 2Rच आला. प्रत्येक वेळेला आपण प्रत्येक नोड कडे जेव्हा गेलो तर प्रत्येक नोडचा टर्मिनेटिंग रजिस्टर जो असेल इट इज 2R टर्मिनेटिंग. म्हणजे पाठीमागचा जर आपण ग्राउंड कडे गेलो तो प्रत्येकाचा 2R आला. दॅट इज फायनल इक्वेशन, फायनल स्टेटमेंट. आता आपण इनपुट अप्लाय करूया. एक इनपुट 1 अप्लाय केलं, म्हणजे DCB इज इक्वल टू 1000, म्हणजे MSB 1 अप्लाय केलं. MSB कुठे अप्लाय केलं, आपण इकडे केलं पहिल्याला, बरोबर ना. त्यामुळे पाठीमागचे रजिस्टर जे आहेत हे सगळे 000 झाले. सो पूर्ण हा सेक्शन जो आहे, लक्ष द्या, पूर्ण हा सेक्शन जो आहे हा पूर्ण सेक्शन आपण रिप्लेस केला 2R ने, कारण पाठीमागे काहीच नाहीये, सगळे ग्राउंड आहेत. त्यामुळे पाठचा जो डी जो टर्मिनेट केला आपण, एंड जो केला लेफ्टला, तो रजिस्टर किती आला, 2R. सो 2R अपॉन 2R. इथे आउटपुट किती येणार, आता हे 2R सिरीज मध्ये आहेत. इथे आपण इनपुट दिलंय, बॅटरीची पॉझिटिव्ह आली, हाय व्होल्टेज आलं, हे ग्राउंड आलं, हे दोन आता सिरीज मध्ये आले. मग आउटपुट व्होल्टेज किती आलं, दॅट इज गिवन बाय पोटेन्शियल डिवायडर फॉर्म्युला, दॅट इज 2R अपॉन 2R प्लस 2R इंटू V अप्लाइड व्होल्टेज. सो इट इज, इथे V किती आहे, दॅट इज D. आपण D अप्लाय केलं म्हणून D म्हटलं, 2R अपॉन 2R प्लस 2R, इट इज अ D बाय 2. बट व्हॉट इज D, D इज अवर इनपुट, दॅट इज V और दॅट इज 1 म्हणजे लॉजिक व्होल्टेज केले आपण, 4 वोल्ट 10 वोल्ट काय असेल ते. त्यामुळे इथे आउटपुट आलं, इट इज D बाय 2 और इट इज V बाय 2. इट इज V बाय 2 पहिलं MSB 1 असताना. आता आपण पुढे गेलो, C इनपुट 1 अप्लाय केले, DCB इज इक्वल टू 0 1 0 0. C 1 केलं, बाकी सगळे 0 झाले. त्यामुळे C च्या लेफ्टचे नोड आपण रिप्लेस केले 2R ने, सगळे गेले मग अशाप्रमाणे. आता तो 2R आणि हा 2R परत एकमेकांच्या सिरीज मध्ये आला. त्यामुळे C चं जे आउटपुट व्होल्टेज आलं, C चं इथलं व्होल्टेज ते किती आलं, सेम, इट इज V बाय 2. तोच फॉर्म्युला V बाय 2. आता तो V बाय 2 आला. आता काय केलं आपण, पुढच्या नोडला गेलो, इकडे गेलो.
सीचा आउटपुट आता इथे V/2 झाला, ग्राउंड नाही येतो तर तो V/2 आहे, बरोबर ना. हे दोन रजिस्टर सिरीज मध्ये आले तर 2R झाला. हा आता ग्राउंड आहे, कारण ए डी ला आपण ग्राउंड केले, डी चं व्होल्टेज 0 आहे. हे 2R काय आले, परत सिरीज मध्ये आले, परत फॉर्म्युला काय आला 2R अपॉन 4R, 2R प्लस 2R इंटू V. V किती इथे आता, दॅट इज V/2. सो वी आर गेटिंग इट इज V/4. ओके, तो आता V/4 झाला. पुढे गेलो किती होणार, V/8 होणार. पुढे गेलो की V/16, गुड, V/32, V/64. हे प्रत्येक इनपुटचं घेतलं आपण, जेव्हा सगळे इनपुट असतील ते ऍड होणार, कंबाईन होणार. सो व्हॉट इज अवर आउटपुट, दॅट इज गिवन बाय D/2 प्लस C/4 प्लस B/8 प्लस A/16. आपण 4 बीट घेतोय, 5 बीटचा असेल तर मग तो E/2 झालं असतं, कारण 5 बीटला ER असं E/2 D/4 C/8 B/16 A/32 झालं असतं. दॅट इज अवर आउटपुट. मग याच्यामध्ये तुमचं हे MSB आलं, दॅट इज R2R लॅडर DAC. क्लिअर, कळलंय? ठीक आहे, दोन्हीकडे आउटपुट तुमचं काय आलं, ऍनालॉग फॉर्मॅटमध्ये आलं. R2Rचा ऍडव्हान्टेज काय, तर R2R म्हणजे फक्त दोनच रजिस्टर वापर, दोन व्हॅल्यूज रजिस्टर वापरले, दोन नाही वापरले. नंबर ऑफ रजिस्टर्स यूज आर द सेम number of registers, but the value of register used is only R and 2R. म्हणजे 39 68 फिनिश, किंवा 10K 20K. ओके, दॅट इज R2R लॅडर. पुढे आता नेक्स्ट जो आहेत आपल्याला बघायचे ते तुमचे आहेत अॅनालॉग टू डिजिटल कन्व्हर्टर्स. हे आपण बघितले डिजिटल टू अॅनालॉग मध्ये. आता आपल्याला अॅनालॉग बघायचे. काय म्हटलं आपण, तो प्रोसेस ऑफ कन्वर्टिंग अॅनालॉग सिग्नल टू डिजिटल इज नोन एज अॅनालॉग टू डिजिटल कन्व्हर्जन अँड द डिव्हाइस यूज इज द अॅनालॉग टू डिजिटल कन्व्हर्टर. ओके, किती आहेत, 5 टाइप्स आहेत. पहिला कुठला दिलं तुम्हाला, सायमल्टेनियस टाइप, मग काउंटर टाइप, मग सक्सेसिव्ह अप्रॉक्सिमेशन, त्यानंतर आहे ड्युअल स्लोप आणि कंटिन्युअस टाइप. यातले आपल्याला सिलेबस मध्ये 3 होते, पहिले 3 सायमल्टेनियस, काउंटर टाइप आणि सक्सेसिव्ह अप्रॉक्सिमेशन. त्यातला शेवटचा स्किप केला, आपल्याला 2च स्टडी करायचे. काय बघूया, पहिला सायमल्टेनियस टाइप A to D कन्व्हर्टर. काय केलं याच्यामध्ये, इन दिस कन्व्हर्टर मोर नंबर ऑफ कंपॅरेटर्स आर रिक्वायर्ड. कंपॅरेटर वापरतो. कंपॅरेटर म्हणजे काय, अ सर्किट विच इज गोइंग टू कम्पेअर द इनपुट विथ सम रेफरन्स. एखाद्या रेफरन्स बरोबर आपण ज्याला कम्पेअर करतो इनपुटला, तो जो कम्पेअर करतो दॅट इज कंपॅरेटर. याच्यामध्ये आपण कंपॅरेटर वापरले. ठीक आहे, comparators are used. The exact number of comparators are calculated by using the formula 2 raised to n minus 1. The 2 raised to n minus 1 है, 2 raised to n. 2 raised to n is minus 1. Where n is the number of bits. For example, for 4-bit conversion, we require 2 raised to 4 minus 1. So 16 minus 1, the 15 comparators are required. आपल्याला स्टडी करताना आपण 3 बीट्स स्टडी करतोय. 2 बीट, 3 बीट नाही, 2 बीट्स. तुमचा आउटपुट 2 बीट्स मध्ये आलं. आता 2 बीटला काय आलं, 2 raised to 2, that is 4, 4 minus 1. So the 3 comparators are required. 3 आपल्याला comparators लागले. इनपुट सिग्नल ज्याचा आपल्याला कन्वर्ट करायचं आहे डिजिटल फॉर्मॅट मध्ये, दॅट अॅनालॉग सिग्नल इज कॉमन फॉर ऑल दिस कंपॅरेटर्स. सगळ्या कंपॅरेटरच्या नॉन इन्व्हर्टिंगला आपण इनपुट अप्लाय केले, आणि इन्व्हर्टिंग टर्मिनल्स जे आहेत त्यात इन्व्हर्टिंग टर्मिनल्स आर कनेक्टेड टू द रेफरन्स पोटेन्शियल. इन्व्हर्टिंगला आपण रेफरन्स दिले आणि नॉन इन्व्हर्टिंगला आपण इनपुट दिले, जे काय अप्लाय करतो. आता इनपुट किती आहे पहिल्या कंपॅरेटरचं, द इनपुट फॉर फर्स्ट कंपॅरेटर इज V/4, फॉर सेकंड 2 V/4, फॉर थर्ड 3 V/4. पुढे आपण गेलो तर 4 V/4, 5 V/4, 6 V/4 and 7 V/4 असं आलं असतं. आपण 2 बिट्स घेतो म्हणून तुम्ही शेवटचं आलं 3 V/4. आता V काय आहे, रेफरन्स व्होल्टेज आहे. किती घेतलं आपण रेफरन्स व्होल्टेज, तर आपल्या कन्व्हिनियन्स साठी आपण ते 4 व्होल्ट घेतलं. म्हणजे रेफरन्स आपण 4, V इज इक्वल टू 4 व्होल्ट. मग आता रेफरन्स किती आहेत, पहिल्या कंपॅरेटरला 1 व्होल्ट झालं, सेकंडला 2 व्होल्ट झालं, आणि तिसऱ्याला 3 व्होल्ट. बोल ना, V दॅट इज 4, 4 अपॉन 4 1, 2V अपॉन 4 दॅट इज 8 अपॉन 4 2, 3V 12 अपॉन 4 3 आणि 3 व्होल्ट आलं. म्हणजे रेफरन्स व्होल्टेज फॉर फर्स्ट कंपॅरेटर इज 1 व्होल्ट, फॉर सेकंड 2 व्होल्ट अँड फॉर थर्ड इट इज 3 व्होल्ट. आता इनपुट अप्लाय केला आपण, अॅनालॉग इनपुट किती अप्लाय, इफ इट इज मोर दॅन 0 बट लेस दॅन 1, 0 to 1 च्या मध्ये. या तिन्ही कंपॅरेटरचं इनपुट व्होल्टेज रेफरन्स पेक्षा कमी आहे, लेस दॅन 1 आहे, रेफरन्स एवढं पण नाहीये. त्यामुळे या तिन्ही कंपॅरेटरचं आउटपुट काय राहणार, लो राहणार. बरोबर ना, कारण इन्व्हर्टिंग व्होल्टेज जास्त आहे ना, आउटपुटला ते इन्व्हर्ट होणार, निगेटिव्ह होणार, म्हणजे लो होणार.
सो आउटपुट ऑफ ऑल दिस कंपॅरेटर रिमेन्स लो, दॅट इज LLL. त्यामुळे या फ्लिपफ्लॉपचं एनकोडरचं सॉरी आणि फ्लिपफ्लॉपचं एनकोड मी त्याला एनकोड केलं आपण, त्याला इनपुट सगळे 000, त्याचं आउटपुट 00 राहिलं. सो आउटपुट ऑफ कंपॅरेटर सॉरी आउटपुट ऑफ कन्व्हर्टर दॅट रिमेन्स 00. सेकंड केस, इफ इट इज मोर दॅन 1 बट लेस दॅन 2, एक पेक्षा जास्त आहे, 2 पेक्षा कमी आहे. आता हा फर्स्ट कंपॅरेटर जो आहे तो ऍक्टिव्ह मोडला गेला, याचा रेफरन्स 1 व्होल्ट आहे, इनपुट 1 पेक्षा जास्त आहे. सो ऑब्विसली आउटपुट ऑफ दिस कंपॅरेटर बिकम्स हाय, कारण नॉन इन्व्हर्टिंग व्होल्टेज इन्व्हर्टिंग पेक्षा जास्त झालं, आउटपुट काय तुमचं हाय आलं. आउटपुट आलं कंपॅरेटरचं लो एच दॅट कन्व्हर्टेड टू 0-1. पुढे 2 to 3 च्या मध्ये जर आपण गेलो, 2 and 3 व्होल्टच्या मध्ये, तर या दोन कंपॅरेटरचं इनपुट पोटेन्शियल रेफरन्स पेक्षा जास्त राहिलं, त्या दोन कंपॅरेटरचं आउटपुट हाय झालं, आउटपुट आलं LHH कन्व्हर्टेड टू 10. पुढे नेक्स्ट, जेव्हा तुमचं मोर दॅन 3 असेल, ऑल कंपॅरेटर बिकम्स ऍक्टिव्ह अँड आउटपुट ऑफ ऑल कंपॅरेटर गोज टू हाय लेवल विच इज कन्व्हर्टेड टू 1-1. दॅट मीन्स डाटा जो आपण अप्लाय केला, तो डाटा काय केला आपण, तो आपण कन्वर्ट केला बायनरी फॉर्मॅटमध्ये. सो दॅट इज अॅनालॉग टू डिजिटल कन्वर्ट. क्लिअर? त्याला म्हटलं आपण सायमल्टेनियस टाईप A to D कन्व्हर्टर. कारण आपण सायमल्टेनियस म्हणजे का, पॅरल एका सगळ्याला आपण इनपुट अप्लाय केलं, सगळ्या कंपॅरेटरला ऍट अ टाइम दिलं, म्हणून त्याला सायमल्टेनियस काउंटर, सगळ्याला क्लॉक एकदाच दिली. सायमल्टेनियस कन्व्हर्टर, सायमल्टेनियस म्हणजे आपण एका वेळेला ऑल कंपॅरेटर्स गेट द इनपुट सिग्नल. ठीक आहे, त्यामुळे काय झालं, बिकॉज ऑफ दिस द स्पीड ऑफ दिस कन्व्हर्टर इज व्हेरी फास्ट. सगळ्यांना एकदम दिलं ना आपण, त्यामुळे एकदम सगळे कन्वर्ट केले आउटपुट देतील. ओव्हरऑल स्पीड ऑफ दिस कंपॅरेटर इज व्हेरी हाय, दॅट्स वाय दिस इज नोन ॲज फ्लॅश टाईप ADC. फ्लॅश कुठे वापरतो, कॅमेऱ्यामध्ये, मोबाईलला फ्लॅश क्लिक केलं की पटकन लाईट पडते, स्पीड प्रचंड आहे, का लाईटचा स्पीड प्रचंड आहे, बरोबर ना, त्यामुळे याला म्हटलं आपण फ्लॅश टाईप ADC. बट स्पीड जरी जास्त असला तरी हा आपल्याला वापरता येत नाही, का, बिकॉज द मोर नंबर ऑफ कंपॅरेटर्स आर रिक्वायर्ड. 3 बीटला 7 कंपॅरेटर, 4 बीटला 15 कंपॅरेटर, 10 बीट जर असेल तर किती झाले, 2^10, दॅट इज 1024 minus 1 1023, म्हणजे 1023 कंपॅरेटर्स आर रिक्वायर्ड फॉर द कन्वर्जन ऑफ 10 बीट डाटा. मग ते 1023 कंपॅरेटर आपल्याला IC मध्ये माउंट करायचे. हा तुमचा ओपॅम जो आहे, ओपॅम, हा असे तुम्हाला 1023 ओपॅम एका IC मध्ये माउंट करायचे, अँड दॅट इज नॉट अ इझी. ठीक आहे, इट इज अ प्रॅक्टिकेबल, इज पॉसिबल बट नॉट प्रॅक्टिकेबल. ठीक आहे, म्हणून आपण काय केलं, या कन्व्हर्टरच्या ऐवजी द नेक्स्ट कन्व्हर्टर इज यूज, दॅट इज काउंटर टाईप ADC. आता जो काउंटर टाईप ADC जो आहे, दॅट इज ऑल्सो नोन एज स्टेअरकेस टाईप ADC, त्याला स्टेअरकेस म्हणतात. त्याचा मेन ऍडव्हान्टेज काय आहे, सो दिस कन्व्हर्टर युजेस ओनली अ सिंगल कंपॅरेटर, आणि तो काय करतो, एक एक पल्स काउंट करत जातो. इट इज काय म्हटलं आपण, द प्रिन्सिपल दॅट इज अ क्लॉक पल्स जनरेटेड बाय द क्लॉक जनरेटर is counted by using counter whose output is applied to comparator in form of staircase voltage along with the input signal. That is the principle. Staircase voltage आणि staircase voltage अप्लाय केल्यामुळे याला म्हणतात staircase comparator. तुम्हाला एक्झाम मध्ये staircase comparator असं येणार नाही, staircase converter असं नाव येणार नाही, नाव तुम्हाला येणार तुम्हाला काउंटर टाईप, राईट नोट ऑन काउंटर टाईप ADC 100% येणार. ठीक आहे, आता काय केलं याच्यामध्ये आपण, इन दिस केस एक कंपॅरेटर वापरला, त्याच्या नॉन इन्व्हर्टिंगला आपण इनपुट अप्लाय केलं, आणि इन्व्हर्टिंग टर्मिनल जे त्याला आपण रेफरन्स देतोय. रेफरन्स कसं दिलं, तर इकडे आपण काय केलं, सगळ्यात पहिलं क्लॉक जनरेटर वापरलाय, विच जनरेट द इन्फिनाइट नंबर ऑफ क्लॉक पल्सेस. सप्लाय ऑन केला, क्लॉक पल्सेस जनरेट करत चाललाय, किती आहेत, देर आर इन्फिनाइट नंबर ऑफ क्लॉक पल्सेस. त्या क्लॉक पल्सेस कुठे अप्लाय केल्या, त्या अप्लाय केल्या आपण गेट अँड कंट्रोल सर्किटला, अँड थ्रू गेट अँड कंट्रोल सर्किट दे आर अप्लाय टू द काउंटर. काउंटर काय करणार, क्लॉक पल्स मेजर करणार. काल बघितलं आपण, काउंटर काउंट द क्लॉक पल्सेस, किती काउंट करणार, जेवढ्या येतील तेवढा तो काउंट करत जाणार. या काउंटर कुठला असणार, 4 बीट आहे का, नाहीये, तो किती, म्हणजे त्याच्यामध्ये आपण ते काउंटर्स पुढे पुढे कॅस्केड केलेले आहेत, तो कदाचित युनिट्स असेल, टेन्स असेल, 100 असेल, 1000 असेल, काही नंबर असू शकेल, तो नंबर इथे हा काउंट करतोय. द आउटपुट ऑफ काउंटर इज कनेक्टेड टू आर लॅडर DAC थ्रू लेवल शिफ्टर. आणि या काउंटरचं आउटपुट जे आहे, जे आपण R2 लॅडरला अप्लाय केलंय,
that output is tapped and retrieve the output from that terminals. ते दोन आउटपुट टर्मिनल इथे आपण दोन दाखवले, आपण 2 बीट घेतो पण दोन दाखवले. किती असतील, किती असू शकतात ते, मग ते इथून टॅप करून आपण आउटपुटला घेतले. आणि द सेम नंबर जे आउटपुटला आलं त्यालाच काय केलं आपण R2R लॅडरने अॅनालॉग मध्ये कन्वर्ट केलं. म्हणजे हा कन्व्हर्टर जो आहे याच्यामध्ये इनबिल्ट अॅनालॉग कन्व्हर्टर पण आहे विच जनरेट द रेफरन्स पोटेन्शियल, आणि तो अप्लाय केला आपण इन्व्हर्टिंग टर्मिनल्सला. आता वर्किंग बघूया काय याचं वर्किंग काय आहे. इथे स्टार्ट सिग्नल आहे. जेव्हा आपण स्टार्ट सिग्नलला क्लिक करू, स्टार्ट कन्व्हर्जन स्टार्ट केलं. कन्व्हर्जन स्टार्ट केल्याबरोबर हा गेट अँड कंट्रोल सर्किट तुमचा इनेबल होतो. काल बघितलं आपण डिसेबल इनेबल, तुमचा अँड गेट असेल तो इनेबल लागेल, तो हाय लागेल तो इनेबल लागेल. मग इथून जी काय पल्स येते ती पल्स तुमची पुढे पास होते, एक एक पल्स पुढे पास झाली. इनिशियलला काय झालं, हा स्टार्ट केल्याबरोबर याला रिसेटला नेलं. इनिशियलला आउटपुट आलं तुमचं 0 0 0, कारण पल्स गेलेलीच नाही अजून. आता पल्स जाते, पहिली पल्स आली काउंट केली 0 0 1 आली, सेकंड आली 0 0 1 0, तिसरी आली, ठीक आहे 1 1, पुढे अप्लाय करत चाललोय आपण. आता त्या ज्या पल्सेस ज्या आल्या त्या पल्सेसला या लेवल शिफ्टर थ्रू आपण अप्लाय केलं R2R ला. लेवल शिफ्टर काय करतो, लेवल इन्क्रीज करतो. इन शॉर्ट दॅट लेवल शिफ्टर इज नथिंग बट द ऍम्प्लिफायर. तो ऍम्प्लिफायर आहे. व्होल्टेज जर खाली आलं असेल तर त्याला एक कॉन्स्टंट लेवलला नेऊन ठेवतो डिजिटल व्होल्टेजला, आणि मग तो सिग्नल जो तो अप्लाय केला आपण R2R DAC ला. तो DAC काय करणार, त्या डिजिटल सिग्नलला अॅनालॉग मध्ये कन्वर्ट करणार आणि तो सिग्नल इथे अप्लाय केला. आता सिग्नल काय झाला, इनिशियलला हा 0 आला. हा काय आहे, हा रेफरन्स सिग्नल आहे. इनिशियलला 0 आला. आपलं इनपुट किती आहे इथे आपण दाखवलं, एक कॉन्स्टंट व्होल्टेज आपण अप्लाय केलं DC व्होल्टेज. सुरुवातीला हा 0 झाला, पहिला पल्स आला, हा 1 ला गेला. तो 1 याला अप्लाय केला गेला, त्याने कम्पेअर केला. अजून तुमचं इनपुट व्होल्टेज रेफरन्स पेक्षा जास्त आहे, याचं आउटपुट काय झालं, हाय आहे. लक्षात घ्या, याचं आउटपुट हाय आहे कंपॅरेटरचं, आणि ते तुमचं गेट अँड कंट्रोलला अप्लाय होतं. गेट अँड कंट्रोल इनेबल मोडला आहे. पुढची क्लॉक पास झाली, पुढची क्लॉक पास झाली. पहिलं होती 0 0 0 1, पुढची गेली आता 0 0 1 0 झाली. हे व्होल्टेज परत 1 ने वाढलं, 1 ने किंवा त्या स्टेपने वाढलं, कॉन्स्टंट स्टेपने. हा रेफरन्स परत इथे अप्लाय केला गेला, परत तो कम्पेअर करतोय. स्टील इट इज लेस दॅन द इनपुट व्होल्टेज. परत इथून हाय पल्स कंटिन्यू गेलेलीच आहे, पुढची पल्स पास झाली, दॅट इज 1 1. परत हे एका स्टेपने वाढलं. असं वाढत वाढत एका स्टेपला तुमचं हे जे रेफरन्स व्होल्टेज जे आहे ते इनपुट व्होल्टेजला ओव्हरकम करेल. रेफरन्स इनपुट व्होल्टेज फिक्स आहे, आता रेफरन्स व्होल्टेज वाढते एकेका स्टेपने. का वाढते, कारण काउंटर एकेका नंबरने काउंट करत चाललाय. त्यामुळे जेव्हा हे काउंटरचं आउटपुट जे R2R थ्रू आपण कम्पॅरेटर दिले ते जेव्हा रेफरन्सला ओव्हरकम इनपुटला ओव्हरकम करेल, त्या स्टेजला या कम्पॅरेटरचं आउटपुट लो होईल. समजा एक्झाम्पल घेतलं, हे 3 व्होल्ट आहे आणि हे तुमचं 3 व्होल्टला क्रॉस केलं या इथे, हे इन्व्हर्टिंगला गेलं. इन्व्हर्टिंग व्होल्टेज तुमच्या नॉन इन्व्हर्टिंग पेक्षा जास्त झालं, आउटपुट तुमचं लो येईल. हे लो झाल्याबरोबर गेट अँड कंट्रोल साठी तुमचं डिसेबल मोडला गेला. आणि तो अँड गेट होता, समजा त्या अँड गेटला आपण हा इनपुट दिलं होतं, ते आता लो झालं, तो डिसेबल मोडला गेला. इथून काही इनपुट आलं तरी याचं आउटपुट लो झालं. म्हणजे गेट अँड कंट्रोल सर्किट नाउ डिसेबल, नॉट एबल टू पास द क्लॉक पल्स. काउंटरचे आता काउंटिंग स्टॉप झालं, संपलं, फिनिश्ड. मग ते काउंटरचं जे काउंटिंग जे आलं दॅट इज अवर डिजिटल इक्विव्हॅलंट ऑफ अॅनालॉग डाटा, दॅट इज A2D. त्यावेळेला जे आउटपुट इथे येईल, नंबर डिस्प्ले होईल किंवा या आउटपुट टर्मिनल्सला जे काय आउटपुट सिग्नल दिसेल दॅट इज अवर डिजिटल इक्विव्हॅलंट ऑफ अॅनालॉग सिग्नल, दॅट इज काउंटर टाईप A2D कन्वर्टर. एक एक पल्स तो काउंट करतोय. त्यामुळे मेन ड्रॉबॅक काय आहे, टाइम. पहिली एक पल्स गेली, मग पुढची गेली, मग पुढची गेली, मग पुढची. तो प्रत्येक वेळेला रेफरन्स चेक करत चाललाय, आणि जेव्हा रेफरन्स व्होल्टेज ओव्हरकम करेल तेव्हा तुमचं काउंटिंग थांबेल. पण ऍडव्हान्टेज काय आहे, ओनली द सिंगल कंपॅरेटर इज युज्ड, अँड बिकॉज ऑफ दिस टाइप ऑफ कन्व्हर्टर इज युज्ड इन अवर डिजिटल अप्लायन्सेस. स्पीड त्याला कंपॅरेटिव्हली कमी आहे, पण कमी म्हणजे काय आहे, तो काय मेजर करायला बाबा आपण व्होल्टेज अप्लाय केलं तो डिस्प्ले यायला बाबा 2 मिनिटं लागतात असं नाहीये. विदिन सम फ्रॅक्शन ऑफ सेकंड तो मेजर करतोय. पण डिजिटल डिव्हाइस मध्ये मायक्रो सेकंड, मिली सेकंड तर खूप स्लो झाला. मायक्रो पण स्लो आहे, तो नॅनो किंवा पिको मध्ये झाला. विदिन फ्रॅक्शन ऑफ सेकंड तुमचा डाटा प्रोसेस व्हायला पाहिजे, आणि आताचे होत आहेत.
बरोबर ना. मग कम्पेअर टू दिस द स्पीड ऑफ कन्वर्जन इज लो, बट बिकॉज ऑफ दिस ॲडव्हान्टेज दिस कन्व्हर्टर इज वाइडली यूज इन अवर सर्किट्स, इज अवर अप्लायन्सेस, दॅट इज A to D कन्व्हर्टर. पुढचा आपल्याला नाहीये. ठीक आहे. आता याचं क्वेश्चन फॉर्मॅट मध्ये जाऊया आपण. आता याच्यामध्ये आपल्याला चारच करायचे आहेत. त्यामुळे इम्पॉर्टंट काय, चारही इम्पॉर्टंट आहेत. हे 5च क्वेश्चन याच्यामध्ये तुम्हाला एक्झाम मध्ये येणार. 5 कुठले तर नेसेसिटी तो येणार. ठीक आहे. एक्सप्लेन द नीड ऑफ AD and DA कन्व्हर्टर विथ एक्झाम्पल. त्याला स्टार्ट करा. हे सगळेच क्वेश्चन यातले इम्पॉर्टंट आहेत, कारण 5च क्वेश्चन आहेत. क्वेश्चन नंबर 1, क्वेश्चन नंबर 2 3 बीट, त्यानंतर क्वेश्चन नंबर 4 R2R चा असेल. क्वेश्चन नंबर 4 नाही, 4 वेटेड रजिस्टरचा आहे. 2 R2R चा आहे का, नाही 2 पण वेटेड रजिस्टरचा आहे, पण तो 3 बीट आहे आणि खालचा 4 बीट आहे. 4 बीटाला की 3 बीट करता येणारच आहे, कारण आपण बीट कमी करतोय, बरोबर ना. त्यामुळे आउटपुट काय येणार तुमचं 3 बीट मध्ये येणार. 3 बीट मध्ये काय आलं, दॅट इज V/R, V2/2R, V3/4R. 4 बीटला ते V4/8R आलं, तेवढं वाढलं असतं. ठीक आहे. म्हणजे दोनपैकी एक R2R लॅडरचं पण येऊ शकणार. ठीक आहे. R2R लॅडर जास्त इम्पॉर्टंट आहे, त्याला जास्त स्टार करा. त्यानंतर मग पुढे राहिले 2 काउंटर टाईप आणि सायमल्टेनियस टाईप. ते दोन्ही म्हणजे हा चॅप्टर तुम्हाला फक्त 5च क्वेश्चन्स करायचे आणि शेवटचा R2R नंतर हा काउंटर टाईप आणि सायमल्टेनियस टाईप 2च आहेत ना. पुढचा नाही सर, सक्सेसिव्ह नाहीच आहे. त्यामुळे ओव्हरऑल साठी तुम्हाला 5 होते, त्यातले आपल्याला 4च करायचे एक्झाम मध्ये. त्याचे क्वेश्चन 4च येणार, मग 4 क्वेश्चन करावाच लागणार. न्यूमेरिकल 100% याच्यावरती येणार. न्यूमेरिकलचा फॉर्म्युला, न्यूमेरिकल सोपा आहे बघा, काहीच नाही. फॉर्म्युला म्हणजे ते व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायच्या, D/2, C/4, B/8, A/16. जो काय तुम्हाला डाटा दिलेला आहे तिथे किती आहे 1011. इथे आता 1011 1 किती दिलेलं आहे 32, 32/2, 32/8, 32/16. किती आला 32 + 4 + 2 किती 16 + 4/2 म्हणजे 18 22 वोल्ट. न्यूमेरिकल सोपं आहे, सोडून बघा काय आहेत ते. नाही आलं तर आपण बघू, उद्या नाही परवा बघू, किंवा मग पेपर झाला समजा तुम्हाला डिफिकल्टी असेल 23चा पेपर झाला की 23ला संध्याकाळी या, काही हरकत नाही. सगळे ठरवा आणि मला ग्रुपवर टाका मात्र, सर आम्ही येतोय, मग मी अलर्ट राहील. ठीक आहे. 23ला पेपर आहे ना, बुधवार आहे नेमका. ठीक आहे, बघू करू. मला नेमकं कॉलेजच्या कामासाठी मुंबईत जायचंय. सांगेन तुम्हाला पोस्टपोन करेन, पाठी पुढे करू आपण ते. 23ला करतो, 24ला घेऊ आपण तुमच्या डिफिकल्टी असल्या तर. ठीक आहे. हा चॅप्टर झालाय. आता न्यूमेरिकल कशावर येतील हे काय दिलेले आहेत ना. न्यूमेरिकल R2R लॅडरचे आणि बायनरी वेटेडचे दिलेत. यातलं सॉल्व करा, सोपं आहे, एकदम सोपं आहे. बघ काय केलंय इथे, आता 5 बीट आहे, सो E/2 आला, A/32 आला. म्हणजे तुम्हाला जे काय नंबर दिलेले आहे ना, नंबर काय दिले याच्यामध्ये आता 11010 ना. म्हणजे आता हा नंबर काय आला 110 नाही, ते हा नेमकं चुकलंय काहीतरी, डाटाच दुसरंच कॉपी पेस्ट केलं गेलंय. ठीक आहे. इकडे बघूया आपण काय केलंय. 1011 हा बघा 1011. म्हणजे डी किती आहे D1 C0 B1 A1 याचं सबस्टिट्यूट केलं आणि कॅल्क्युलेट करायचंय. आता 15/2 15/8 15/16 याचं आपण कॅल्क्युलेट करू शकतो ना. साधा कॅल्क्युलेशन आहेत, म्हणजे आपल्याला डोकं वापरायचं नाहीच आहे. हे बघा C/2 B/4 A/8. न्यूमेरिकल सोपं आहे, एकदा बघून ठेवा आणि अर्थ मग आपण बघू. काय एवढं सोपं न्यूमेरिकल तुम्हाला जमलं नाही तर मग प्रॉब्लेम आहे. ठीक आहे. शेवटचा चॅप्टर लॉजिक फॅमिली. याच्यात पण तुम्हाला जवळजवळ अर्धा चॅप्टर स्किप केलाय, अर्धा चॅप्टर फक्त तुम्हाला एक्झाम पुरता आहे. आता लॉजिक फॅमिली तुम्हाला नोट येऊ शकतं. तर लॉजिक फॅमिली काय म्हटलं आपण, तर आपण जे लॉजिक गेट्स वापरले
त्या लॉजिक गेटची एक पूर्ण फॅमिली आहे. आपण यूज केला तो 7-4 सिरीज आहे. तो 7-4 सिरीज काही फॅमिली आहे 7-4. तीच म्हटलं आपण लॉजिक गेट्स आणि अदर लॉजिक सर्किट्स. मी नुसतं तर तो 7-4 मध्ये फक्त लॉजिक गेट्स आहेत का? नाही आहे. त्यामध्ये आपण फ्लिप फ्लॉप पण बघितला, त्यामध्ये काउंटर पण आहे. 7490 काउंटर आहे, 74153 मक्स आहे, 139 डी मक्स आहे, एनकोडर आहे, डिकोडर आहे. मग ती पूर्ण लॉजिक आहे सर्किट. मी त्याला आपण फॅमिली म्हटलं, गेट्स अँड अदर सर्किट्स युजिंग different circuits arrangement. Each arrangement possesses a definite advantage and disadvantage to improve the properties like speed, reduce the effect of noise and reduce the power consumption. त्याची काय ऍडव्हान्टेज आपण ते बघू, आपल्या पुढे बघायचे. तर लॉजिक फॅमिली दोन आहेत. एक आहे तुमची बायपोलर, एक आहे युनिपोलर. बायपोलर म्हणजे दोन, त्याची डबल पोलरिटी त्याला बायपोलर म्हणतात. युनिपोलर म्हणजे एकच पोलरिटी असते म्हणजे युनिपोलर. याच्यामध्ये दोन टाइप्स आहेत, सॅच्युरेटेड, अनसॅच्युरेटेड. सॅच्युरेटेड मध्ये आपल्याला स्टडी करायचे I2L म्हणजे इंटिग्रेटेड इंजेक्शन लॉजिक म्हणतात त्याला. सेकंड आहे डायरेक्ट कपल ट्रान्झिस्टर लॉजिक. तिसरी आहे डायोड ट्रान्झिस्टर लॉजिक. तिसरी आहे हाय थ्रेशोल्ड लॉजिक. आणि चौथी जी आपण वापरतो, जी तुम्हाला सिलेबस मध्ये आहे, दॅट इज अ ट्रान्झिस्टर लॉजिक. या लॉजिकच्या टाइप्स आहेत कुठल्या? सॅच्युरेटेडच्या. अनसॅच्युरेटेड मध्ये तीन टाइप्स आहेत, स्कॉटकी, टीटीएल. स्कॉटकी काय आहे? त्या सायंटिस्टचं नाव आहे स्कॉटकी, त्याने यूज केलेलं तुमचं स्कॉटकी टीटीएल. दुसरा आहे त्यातला इमिटर कपल्ड लॉजिक्स. हे दोन लॉजिक्स आहेत. आणि युनिपोलर मध्ये पहिली आहे पी मॉस, पी चॅनल मेटल ऑक्साइड सेमी कंडक्टर फील्ड इफेक्ट ट्रान्झिस्टर यूज, ती पी मॉस. एन चॅनल मॉस आणि दोन्ही वापरलेले असतात एकत्र, त्याला सी मॉस म्हणतात, कॉम्प्लिमेंटरी मॉस म्हणतात. आता हा सगळा आपण आपला स्किप केलाय, आपल्याला फक्त हा एवढा स्टडी करायचा ट्रान्झिस्टर लॉजिक. बघूया काय आहे. आता कॅरेक्टरिस्टिक जी आहे 100% एक्झाम मध्ये विचारणार 4 मार्काला. थेरी मग आपण बघू नंतर स्टार्ट करू त्याला, मी माहिती जाऊ तेव्हा. आता पहिलं जी कॅरेक्टरिस्टिक जी आहे ती स्पीड ऑफ ऑपरेशन. म्हणजे काय? तो किती फास्ट करतो प्रोसेस, दॅट इज अ स्पीड ऑफ ऑपरेशन. म्हणजे तो कसा मेजर केला? इट इज स्पेसिफाईड इन टर्म्स ऑफ प्रोपॅगेशन डिले टाइम. म्हणजे त्या सिग्नलला प्रोपॅगेट करायला 0 to 1 और 1 to 0 करायला किती तो डिले करतो, तो आपण मेजर करतो. त्याला म्हटलं आपण प्रोपॅगेशन डिले टाइम, दॅट इज स्पीड ऑफ ऑपरेशन. काय म्हटलं? दिस डिले टाइम इज मेजर्ड बिटवीन 50% व्होल्टेज लेवल्स ऑफ इनपुट अँड आउटपुट व्होल्टेज. म्हणजे 0 to 1 जायला जो वेळ लागतो तो 0 to 1 चा वेळ नाहीच. 0 to 1 ला त्याचा 50% लेवल जी आहे, म्हणजे 2.5 क्रॉस करायला जो वेळ लागेल तो प्रोपॅगेशन डिले टाइम. ते दोन टाइपचे असतात, TPHL. T फॉर टाइम, P फॉर प्रोपॅगेशन, H फॉर हाय टू लो. म्हणजे आउटपुट व्होल्टेज हाय टू लो चेंज व्हायला जो वेळ लागेल तो काय म्हटलंय? इट इज अ टाइम रिक्वायर्ड व्हेन आउटपुट गोज फ्रॉम हाय लेवल टू लो लेवल. पुढे TPLH सेम, टाइम रिक्वायर्ड फॉर आउटपुट टू गो फ्रॉम लो लेवल टू हाय लेवल. म्हणजे दोन्ही आपल्याला हवे, कारण आउटपुट दोन्ही होणार ना, 0 to 1, 1 to 0. त्यामुळे या दोघांचा ऍव्हरेज जो येईल दॅट इज अवर प्रोपॅगेशन डिले टाइम. सो प्रोपॅगेशन डिले टाइम इज गिवन बाय TPHL प्लस TPLH डिवाइड बाय 2. आता हे कसं आलं? हे बघा, इनपुट सिग्नल हा 0 to 1 ला गेला, त्याची 50% व्होल्टेज लेवल घेतली आपण. इकडे हा 1 to 0 गेला, त्याची 50%. म्हणजे हा या 50% मधून या 50% यायला जो वेळ लागला दॅट इज प्रोपॅगेशन डिले टाइम. आणि इथे काय झालं? तो हाय टू लो आला म्हणून त्याला म्हटलं TPHL. इथे काय झालं? या 50% ला TPLH, लो टू हाय ला गेला, तो TPLH. म्हणजे 50% व्होल्टेज लेवलला जायला जो वेळ लागेल दॅट इज डिले टाइम. तो कसा मेजर करतात? इट इज मेजर इन नॅनो सेकंद. खूप फास्ट आहे तो. हा आपण TTL चा घेतोय, आपण जर स्कॉटकी घेतला तर तो पिको सेकंड मध्ये जाईल, अजून फास्ट असतो तो. सेकंड, फिगर ऑफ मेरिट. मेरिट म्हणतो ना आपण, ऍडव्हान्टेज खूप चांगला आहे तो. तर आपण त्याचं मेरिट बघतो. मेरिट काय झालं? इट इज डिफाइंड एज प्रॉडक्ट ऑफ प्रोपॅगेशन डिले टाइम अँड पॉवर कन्झम्पशन. किती त्याला आपण पॉवर दिली, पॉवर डिसिपेट केली त्याने, आणि त्याला किती वेळ लागला, त्याचा प्रॉडक्ट, दॅट इज फिगर ऑफ मेरिट. आणि फिगर ऑफ मेरिट काय पाहिजे? ही नेहमी लो पाहिजे, म्हणजे काय येईल? ती हायला जाईल. म्हणजे काय असेल? स्पीड जास्त असायला पाहिजे आणि पॉवर कन्झम्पशन कमी असायला पाहिजे. म्हणजे पॉवर जी आपण मेजर करू ती कशामध्ये असली पाहिजे? इट मस्ट बी ॲटलिस्ट इन मिलीवॅट अँड टाइम किती आला? नॅनो सेकंड. सो नॅनो इंटू मिली दॅट विल बी पिको. सो पॉवर डिसिपेट, फिगर ऑफ मेरिट जी असेल हे ऍक्च्युली ती काय? द एनर्जी त्याची ज्यूल्स मध्ये मेजर केली आपण, इट इज इन पिको ज्यूल्स. सो फिगर ऑफ मेरिट शुड बी इन पिको ज्यूल्स.
म्हणजे जेवढा तो कमी असेल तेवढं त्याची मेरिट जास्त चांगला आहे. पॉवर डिसिपेशन, द पॉवर डिसिपेटेड आयसी विच इज मेजर इन मिलीवॅट्स, किती पॉवर त्याला लागते सर्किटला, किती अप्लाय करतो आपण, दॅट इज पॉवर डिसिपेशन. इट इज ऍक्च्युअली प्रोडक्ट ऑफ डीसी व्होल्टेज अँड करंट ड्रॉन बाय द लॉजिक सर्किट. पी इज इक्वल टू व्ही आय. पुढे फॅन आउट. फॅन आउट म्हणजे काय, तर एक टाईपचा गेट सर्किट किती आउटपुट ड्राईव्ह करतो, दॅट इज फॅन आउट. म्हणजे एकावरती आपल्याला किती सर्किट, किती काय म्हणू आपण हार्डवेअर ड्राईव्ह करता येतात, दॅट इज फॅन आउट. आणि जेवढं जास्त ड्राईव्ह करता येईल दॅट इज ऍडव्हान्टेज. म्हणजे आपण म्हटलं आपण एकच स्विच वापरला आणि एकच स्विच आपण सगळी लाइटिंग केली, दॅट इज ऍडव्हान्टेज. फॅन आउट झाला. म्हणजे आपल्याला प्रत्येक लाईटसाठी वेगळं बटन दाबायची गरज नाही, दॅट इज फॅन आउट. त्याचं एक्झॅक्टली उलट असणार आपलं फॅन इन. इकडे फॅन इनचं बघू आपण. फॅन इन मी इनपुट दिलं, टोटल नंबर ऑफ इनपुट विच कॅन बी सप्लाय टू द लॉजिक सर्किट्स. म्हणजे आपण जेव्हा मग स्टडी केला, आपण काय केलं मग स्टडी करताना 2 बीट मस्ट याला 2:1 ला आपण 2 बीट ऑर्गेट वापरला, 4:1 ला आपण 4 बीट ऑर्गेट वापरला. मग त्या ऑर्गेटला 4 इनपुट्स आले. त्याचा ऍडव्हान्टेज आपल्याला 2 ऑर्गेट नाही लागले ना, एकच लागला 4 गेट्स वाला, 4 इनपुट्स वाला. पुढे 8:1 ला जर 8:1 इनपुटचा ऑर्गेट असेल तर अजून ऍडव्हान्टेज आहे, दॅट इज फॅनिंग. पुढे नॉइज मार्जिन. तर नॉइज मगाशी म्हटलं आपण काय म्हटलं, 2 टाइप्स ऑफ नॉइज, एन्व्हायरमेंटल अँड मॅनमेड नॉइज. आता नॉइज मुळे होतं काय, तर ती जी व्होल्टेज लेवल जी आहे ती तुमची डिस्टर्ब होते. म्हणजे व्होल्टेज लेवल जी तुमची हाय व्होल्टेज जी आहे, म्हणजे इथे जी आपण व्होल्टेज लेवल जी बघितली ही हाय लेवलची व्होल्टेज लेवल, समजा हा 5 वोल्ट 0 वोल्ट आहे, हा 5 वोल्ट आहे, ही किती आली 2.5 वोल्ट आली. म्हणजे 2.5 वोल्ट जी लेवल जी आहे ती बिकॉज ऑफ नॉइज दॅट अनवॉन्टेड सिग्नल ती खाली येऊ शकते, रेटेड व्हॅल्यूच्या खाली येते. तशी ही जी व्हॅल्यू आहे ही वर जाईल. म्हणजे आपण काय म्हटलं मग अशी 2.5 च्या वर गेल्यानंतर इनपुट लॉजिक 1 झालं, पण बिकॉज ऑफ नॉइज ती जर लेवल 2.3 ला आली तर 2.3 ऍक्च्युअली काय आहे त्या गेटला लो लॉजिक आहे, पण बिकॉज ऑफ नॉइज इट इज कन्सिडर एज हाय लॉजिक अँड दॅट इज अनडिझायरेबल ऑपरेशन. डिझायरेबल आपण दिलं बरोबर, पण त्याला बिकॉज ऑफ नॉइज मुळे तो 2.3 वोल्ट जी 0 व्हायला पाहिजे ती त्याने 1 कन्सिडर केली आणि ऑपरेशन बदललं. म्हणजे 0-0 ला समजा तुमचा नॅन गेट असेल किंवा नॉर गेट असेल, 0-0 ला 1 यायला पाहिजे, पण तो 0 ला 1 येणार नाही, तो 0-0 ला 0 दाखवेल. आपण 0-0 दिले, पण त्या गेटचं ऑपरेशन का चेंज झालं, बिकॉज ऑफ नॉइज. त्यामुळे त्या गेटला त्या फॅमिलीला काय असलं पाहिजे, एक तो सिग्नल टॉलरेट करता आला पाहिजे. त्यामुळे त्याच्यामध्ये प्रकारची इम्युनिटी असली पाहिजे. आपल्यामध्ये आपण म्हटलं कोरोनामुळे आपली इम्युनिटी वाढली पाहिजे, तो जो व्हायरस गेला तर त्याला आपल्याने फाईट केलं पाहिजे. तसं त्या तुमच्या सर्किटने तो जो नॉइज आपला होतोय त्या नॉइजला त्याने टॉलरेट केलं पाहिजे. त्यासाठी त्याच्यामध्ये इम्युनिटी असली पाहिजे आणि त्याच्यामध्ये एक प्रकारची मार्जिन असेल किंवा इथपर्यंत आला तरी काही प्रॉब्लेम नाही, दॅट इज नॉइज मार्जिन. क्लिअर, कळलंय? पुढे जाऊ. ऑपरेटिंग टेम्परेचर. आता जे ऑपरेटिंग टेम्परेचर जे आहे त्या सर्किट किती टेम्परेचर पण ऑपरेट होतो, त्याचे ऑपरेटिंग टेम्परेचर ते 2 टाईपचे आहे. म्हणजे तुमचा जो आयसी जो येतो, सगळे आयसी ते 2 टाईपचे असतात, एक सी आणि एक एम. सी फॉर कमर्शियल, एम फॉर मिलिटरी. कमर्शियल म्हणजे आपण जे वापरतो ते, त्याची रेंज दिलेली तुम्हाला 0 डिग्री टू 70 डिग्री. त्यामध्ये यूज, तर आपण कमर्शियलला काय तुमचा ऍपरेटस आपण घरातला टीव्ही कोणात नेऊन लावत नाही ना, किंवा आपल्या घरातलं कधी इन्स्ट्रुमेंट आपण बाहेर नेऊन ठेवत नाही, त्यामुळे 0 टू 70 इट्स ओके. पण मिलिटरीमध्ये तुम्हाला ते कुठेही वापरायचं. मग म्हटलं आपण सियाचीनला वापरलं बिलो 0 डिग्री, राजस्थानला वापरलं अबो 50 डिग्री. मग त्यावेळेला त्याची ऑपरेटिंग रेंज जी आहे ती काय असली पाहिजे, जास्त असली पाहिजे. म्हणजे ती रेंज दिलेली आहे -55 टू 170 डिग्री सेंटीग्रेड इज ऑपरेटिंग टेम्परेचर रेंज फॉर मिलिटरी कॉम्पोनंट्स. ओके, पुढे हे इम्पॉर्टंट आहे, करंट अँड व्होल्टेज पॅरामीटर्स. त्यातला पहिला जो आहे दॅट इज अ हाय लेवल इनपुट व्होल्टेज, V सफिक्स IH, हाय लेवल इनपुट व्होल्टेज. म्हणजे हा काय आला, इट इज द मिनिमम व्होल्टेज दॅट कॅन बी रिकॉग्नाइज बाय द गेट ऍज अ हाय लॉजिक. म्हणजे 0 टू 5 मध्ये 5 वोल्ट इज 1, ओके बरोबर आहे. 2.5 इट इज ऑल्सो 1. मग 2.5 वोल्ट काय आलं, त्या 0 टू 5 मधली मिनिमम व्होल्टेज लेवल आली जी त्या गेटने ऍज अ हाय लॉजिक म्हणून ट्रीट केली. वर जाताना लोवेस्ट बघायची, म्हणजे
100 मार्क्सचा पेपर सोडवताना 35 मार्काला पास होणार. हे 35 मिळाले की तो पास झाला, बिलो 35 तो फेल झाला. मिनिमम किती पाहिजे? मिनिमम 35 रिक्वायर्ड पुढे जाण्यासाठी. ओके, तसं मिनिमम बघितलं आपण. आता लो लेवल इनपुट व्होल्टेज, त्याची मॅक्झिमम लेवल 0 वोल्ट, इट इज 0. 2.5 वोल्ट, बिलो 2.5 म्हणजे आपण 2.4 म्हणू. 2.4 वोल्ट, इट इज 0 वोल्ट. 2.4 वोल्ट काही आहे, 0च्या कंपॅरेटिव्ह इट इज मॅक्झिमम व्होल्टेज आहे. सो इट इज अ मॅक्झिमम व्होल्टेज दॅट कॅन बी रिकॉग्नाइज्ड बाय द गेट एज लो लॉजिक्स. हे मगाचं एक्झाम्पल घेतलं, 0 नापासच झाला. 34 मार्क त्याला मॅक्झिमम मिळाले तरी पण तो नापास झाला, बरोबर ना? ते मॅक्झिमम मिळालं ना त्याला, नापास झाला. तसं मग इथे हाय लेवल बघताना वी हॅव टू कन्सिडर इट्स मिनिमम लेवल, आणि लो लेवल बघताना आपल्याला बघायची मॅक्झिमम लेवल. पुढचे पॉईंट क्लिअर होतील. हाय लेवल आउटपुट व्होल्टेज इट इज अ मिनिमम व्होल्टेज दॅट इज appears across the output terminals which considered as a high logics. पुढे लो लेवल आउटपुट व्होल्टेज इट इज अ मॅक्झिमम व्होल्टेज अवेलेबल ऍट द आउटपुट टर्मिनल्स दॅट इज कन्सिडर्ड एज अ लो लॉजिक. पुढचं हाय लेवल इनपुट करंट इट इज मिनिमम करंट, त्या गेटला आपण अप्लाय केलेला. आणि लो लेवल इनपुट करंट इट इज अ मॅक्झिमम करंट दॅट इज व्होल्टेज अँड करंट पॅरामीटर्स. मॅक्झिमम दिलेला असेल तुम्हाला, हाय दिला असेल तर ती लो लेवल घ्यायची, आणि लो दिला असेल तर ती हाय लेवल घ्यायची. ठीक आहे, क्लिअर? पुढे जाऊ. पुढे आता पॉवर सप्लाय रिक्वायरमेंट. हे काय विचारत नाही, हे वरचे सगळे विचारतात. पण समजा तुम्हाला सांगितले कुठलेही चार लिहा तर तुम्ही हा लिहू शकता. पॉवर सप्लायचं किती पॉवर सप्लाय लागतो आपल्याला, तर डिजिटलला ओनली +5 वोल्ट पॉवर सप्लाय इज रिक्वायर्ड. +5 वोल्ट फॉर TTL अँड 32 वोल्ट फॉर CMOS. म्हणजे मॉस जे आहेत, मॉस मी NMOS PMOS ते जे म्हटले त्याला आपल्याला 32 वोल्ट चालतो मॉस फॅमिलीला. पण आपण शक्यतो हे TTL वापरतो म्हणून 5 वोल्ट. पुढे ब्रेथ ऑफ सिरीज, द डिफरंट लॉजिक ऑपरेशन्स आर अवेलेबल इन दिस सिरीज. आपण बघितलंय तो गेट्स आहेत, अँड ऑर नॉट, नॅन नॉर, फ्लिप फ्लॉप आहे, XOR आहे, XNOR आहे, त्यानंतर काउंटर आहे, डिकोडर आहे, एन्कोडर आहे, मक्स आहे, डीमॅक्स. इट इज अ ब्रेथ ऑफ सिरीज. बरेच ऑपरेशन आपल्या त्या सिरीज मध्ये परफॉर्म करता येईल. त्यानंतर पॉप्युलरिटी ऑफ सिरीज, सिरीज पॉप्युलर झाली तर ऑब्विसली काय होणार, प्रोडक्शन वाढणार. प्रोडक्शन वाढलं की कॉस्ट कमी होते. दॅट इज पॉप्युलरिटी ऑफ सिरीज. पुढे वायर लॉजिक कॅपॅबिलिटी, द आउटपुट कॅन बी कनेक्टेड टुगेदर टू परफॉर्म द ऍडिशनल लॉजिक ऑपरेशन. आपल्याला त्या लॉजिक सर्किट जे आहे ते इझिली दुसरीकडे जोडता आलं पाहिजे, त्याला एक्स्ट्रा वायरिंगची गरज नाही पडतं का. इझिली आपल्याला आपण जे काल याच्यातलं बघितलं ना, मक्स डिमक्सची जी आपण आउटपुटची बघितली न्यूमेरिकल्स मध्ये, त्या आपण एकच गेट घेतला. बघूया आपण, एक मिनिट लगेच दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा कन्सेप्ट तो वायर लॉजिक कॅपेबिलिटी. हे जे आलं ना, हे इकडे पण जोडलं, म्हणजे हे इकडे पण जोडलं, इकडे पण जोडलं, इकडे पण जोडलं. इट इज वायर लॉजिक कॅपेबिलिटी. पुढे अबिलिटी ऑफ कॉम्प्लिमेंट आउटपुट. म्हणजे आउटपुट आपल्याला दोन याच्यात मिळतं, एक आउटपुट आणि आउटपुटचं कॉम्प्लिमेंट, म्हणजे वाय आणि वाय कॉम्प्लिमेंट. आपल्याला ऍडिशनल त्याला इन्व्हर्टर लावायची गरज नाही, कारण एक तुम्हाला आउटपुट पण मिळालं आणि एक कॉम्प्लिमेंटेड म्हणजे इन्व्हर्टेड मिळालं. सो ऍडिशन इन्व्हर्ट इज नॉट रिक्वायर्ड. आणि मग त्याचं पुढे लास्ट टाइप्स ऑफ आउटपुट काय म्हटले, पॅसिव्ह पुल अप, ऍक्टिव्ह पुल डाऊन, त्यानंतर ओपन कलेक्टर, ट्रायस्टेट्स आणि टोटेम पोल, त्याचे आउटपुट हे आहेत. आता ह्यातल्या आपल्याला पॅसिव्ह पुल अप, ऍक्टिव्ह पुल डाऊन, ओपन कलेक्टर आपल्याला होतं सिलेबस मध्ये, त्यांनी स्किप केलं, आपल्याला नाही आहे. आपल्याला फक्त स्टडी करायचे ते आता TTL मधले सर्किट्स. पहिला TTL नॅन गेट. काय केलं आपण TTL नॅन गेट, लक्षात द्या, तिथे आपण 2 बीट नॅन गेट घेतोय. हे जे कनेक्शन जे दिसतंय आपल्याला, दिस कनेक्शन इज नोन एज टोटेम पोल, याला आपण टोटेम पोल म्हणतो.
टोटेम पोल म्हणजे काय, तर ज्या दोन आउटपुट दोन ट्रान्झिस्टर आपण एकमेकांना सिरीज केले जोडलेले असतात, कॅस्केड केलेले असतात, म्हणजे आपण अँड मध्ये जोडले होते ना एका खाली एक, तसे जोडलेत, पण मध्ये याच्यामध्ये डायोड आहे. तो डायोड या ट्रान्झिस्टरला प्रोटेक्ट करतो फ्रॉम द रिव्हर्स करंट. बघू आपण एक्सप्लेन वर्किंग बघताना. हे जे सर्किट जे आहे हे सर्किट तुमचं अँडचं सर्किट आहे आणि त्याला हे पुढचं सर्किट इन्व्हर्ट करतो. इथून जे इनपुट येईल त्याला इकडे पुढे येताना इन्व्हर्ट करतो. आता आपण सर्किट स्टडी करतोय 2 बीट नॅन्ड गेटचं. त्यामुळे इथे 2 इमिटर्स असलेला आपण ट्रान्झिस्टर घेतला. ऍक्च्युली हा 2 इमिटरला ट्रान्झिस्टर आपण पाहिलाय का, तर नाही. तर हा काय वेगळा आहे, तर याच्यामध्ये वेगळं असं काही नाहीये. तर हे 2 ट्रान्झिस्टर्स आहेत Q1 Q1 चे, त्याचे बेस जे आहेत ते शॉर्ट केलेत, कलेक्टर शॉर्ट केलेत आणि इमिटर वेगळे काढलेत, म्हणून दाखवताना ते काय केले, ओव्हरलॅप केले. ऍक्च्युली हे 2 आहेत, एकत्र दाखवले आपण विथ 2 इमिटर्स. मग याच्यामध्ये हा जो इमिटर डायोड जे आहे ते 2 इमिटर डायोड्स आहेत, एक T1 चा आणि एक T2 चा. आणि मग याचं कलेक्टर टर्मिनल जे आहे ते आपण पुढे पुढच्या सर्किटला जोडतो. आता वर्किंग काय आहे, इफ A and B or any one of them is low, हे दोन्ही आपण पहिले A and B दोन्ही लो पहिले बघूया. हा, कारण ट्रूथ टेबल प्रमाणे इवन बोथ A and B आर लो. आता हे दोन्ही लो झालं, सप्लाय जो आहे हा इथून इकडे पुढे हा ग्राउंड कडे जाणार, कारण ट्रान्झिस्टरचा कंडक्ट झाला, दोन्ही इमिटर्स ग्राउंड केले, बेसला सप्लाय दिला, इमिटर ग्राउंड झाला. ट्रान्झिस्टर कंडक्ट्स अँड ड्रॉज द कलेक्टर करंट थ्रू इमिटर सर्किट. सगळा करंट इमिटरकडे गेला, त्यामुळे कलेक्टरला इथला जो पोटेन्शियल ड्रॉप जो आला हा लो झाला. इथे पोटेन्शियलच डेव्हलप होत नाही कलेक्टरला, त्यामुळे Q2 ला बायसिंगच मिळणार नाही. आता तर इथून करंटच फ्लो होत नाही, करंट कुठे गेला, इमिटरकडे गेला, ग्राउंडकडे गेला. इथून करंट 0 फ्लो झाला, त्यामुळे ट्रान्झिस्टर Q2 काय झालं, तो ऑफ कंडिशनला राहिला. तो ऑफ कंडिशनला राहिला त्यामुळे त्याचा इमिटर करंट तो 0 झाला, तो कंडक्ट होत नाही. त्यामुळे इकडून इकडे करंट किती झाला, 0 फ्लो झाला. या ट्रॅक मधला करंट कुठे राहिला, कलेक्टर मध्ये राहिला. कलेक्टर कुठे जोडला आपण, तो जोडला याच्या बेसला, Q3 च्या बेसला. त्यामुळे Q3 तो कंडक्ट झाला. आता कारण Q3 च्या बेसला आपण हा सप्लाय इथून हा इकडे अप्लाय केला, सो Q3 कंडक्ट. सप्लाय इथून करंट फ्लो झाला, इकडे आला, हा ऑफ कंडिशनला आला, करंट खाली येत नाही, तो इकडून हा इकडे गेला, आउटपुटकडे गेला. आउटपुटकडे करंट फ्लो झाला, आउटपुट काय झालं, हायला गेलं. आउटपुट गोज टू हाय लेवल. 0-1 म्हटलं 1-0-1-1 आहे. 1-0-1-1 असल्यामुळे एक ट्रान्झिस्टर तुमचा कंडक्ट झाला, 2 पैकी 1. परत काय केलं, सगळा करंट त्यातून ड्रॉ झाला, ग्राउंडकडे गेला. परत इथला करंट 0 झाला, हा ऑफ कंडिशनला आला, हा ऑफ कंडिशनला आला, हा कंडक्ट झाला, आउटपुट परत हाय लेवलला गेला. 0-0-1 0-1-1 1-0-1. आता दोन्ही कंडक्ट झाले, दोन्ही 1-1 अप्लाय केले. आता हा रिव्हर्स मोडला गेला, कारण रिव्हर्स उलटा जोडला आपण, इमिटरला ग्राउंड नाही केलं, इमिटरला आपण सप्लाय दिला, हाय व्होल्टेज दिलं, त्यामुळे हा रिव्हर्स मोडला गेला. बेस कलेक्टर पोटेन्शियल वाढलं, आता तो रिव्हर्स मोडला आला. So this transistor provide the collector potential, collector current through the base of transistor Q2. Q2 च्या बेसला सप्लाय गेला, Q2 कंडक्ट झाला, त्यामुळे हा इथला सप्लाय इथून पुढे आला, खाली आला, Q4 च्या बेसला गेला. Q4 आता कंडक्ट झाला, Q4 कंडक्ट झाल्यामुळे हे टर्मिनल Q4 मधून ग्राउंड झालं. हे किती आला, आता 0 झाला, ग्राउंड त्यामुळे 0 झाला. दॅट मीन्स वेन बोथ इनपुट्स आर हाय, आउटपुट गोज टू लो लेवल. That is NAND gate, TTL NAND gate. Clear? पुढे नेक्स्ट TTL NOR gate. TTL NOR gate. आता TTL NOR gate हे TTL NANDच मॉडिफिकेशन आहे, फक्त याच्यामध्ये आता 2 आपण वेगळे काढले, कारण हे शॉर्ट नाही केलेले, वेगळे घेतलेत आपण. A Q1 ला अप्लाय केलं, B Q5 ला अप्लाय, Q5 म्हटलं आपण, कारण हा इथे Q2 ओरिजिनल सर्किट आपलं हे होतच, हे आपण नवीन इंट्रोड्यूस केलं Q5 आणि Q6. आता हे ओरिजिनलच आहे. आता हे ऍडिशन काय केलं आपण, हा जो B सेकंड डाटा जो आहे इनपुट, तो आपण या Q5 ला अप्लाय केला, Q5 मधून तो Q6 ला गेला. Q6 आणि Q2 दोन्ही सिरीज मध्ये आहेत, सॉरी शंट मध्ये आहेत. बघा, Q2 चा कलेक्टर Q6 चा कलेक्टर एकत्र आला, Q2 चा इमिटर Q6 चा इमिटर एकत्र आला, आणि तो Q4 च्या बेसला गेला, हे कलेक्टर Q3 च्या बेसला गेलं. त्यामुळे हे 2 जे आहेत हे 2 शंट मध्ये आहेत, हे 2 आता इंडिव्हिज्युअल आहेत. आता वर्किंग बघूया काय आलं, वेन बोथ A and B आर 0. कारण काय झालं, इकडून पण फ्लो झाला, इकडून पण फ्लो झाला.
त्यामुळे Q1 चा कलेक्टर व्होल्टेज 0 झालं, Q5 चा कलेक्टर व्होल्टेज 0 झालं, Q6 आणि Q2 दोन्ही ऑफ कंडिशनला आले, त्यामुळे Q3 चं बेस पोटेन्शियल हाय गेलं, कारण हा सप्लाय इथे राहिला या पार्टला, तो Q3 च्या बेसला गेला, Q3 कंडक्ट झाला, आउटपुट 1 झालं, सो 0 0 ला 1 झालं. आता 0 1 किंवा 1 0, समजा A0 B1, A0 कंडक्ट झाला, इथून करंट खाली गेला, Q2 चं व्होल्टेज काढून टाकलं, नाही आलं तिथे आता, ठीक आहे. पण Q5 हा आता रिव्हर्स मोडला गेला, कारण हा 1 आहे ना, B1 आहे, हा रिव्हर्स मोडला गेला, त्यामुळे हा इथलं व्होल्टेज, हे व्होल्टेज Q5 चं कलेक्टर पोटेन्शियल हे हाय झालं आता. Q5 च्या कलेक्टर मधून करंट गेला, तो Q6 च्या बेसला गेला, Q6 कंडक्ट झाला, हा करंट इथून या ट्रॅक मधून Q6 मधून Q4 च्या बेसला गेला, Q4 च्या बेसला गेल्याबरोबर हे टर्मिनल Q4 मधून आउट झालं, 0 ला गेलं, ते 0 1 0 झालं, 1 0 ला हा रिव्हर्स मोडला जाईल, याचं व्होल्टेज वाढेल, हा कंडक्ट होईल, हा कंडक्ट होईल, हा आता काय करेल, हा आता Q4 ला व्होल्टेज प्रोव्हाइड करेल, Q4 कंडक्ट झाला, परत हे टर्मिनल ग्राउंड झाला, आउटपुट परत 0 झालं, आणि जेव्हा दोन्ही 1 1 असतील तर दोन्ही ऑफ कंडिशनला गेले, Q2 आणि Q6 दोन्ही कंडक्ट झाले, आणि सप्लाय इथून खाली येऊन हा इकडे Q4 ला गेला, आउटपुट परत लो लेवलला. दॅट इज नॉर गेट 0 0 1 0 1 0 1 0 0 1 1 0, दॅट इज TTL नॉर गेट. क्लिअर? हा, आता याचा व्हिडिओ नेमका नाहीये, हा, तो तुम्हाला एक्झामच्या अगोदर मी टाकायचा प्रयत्न करतो, म्हणून तुम्हाला याची लिंक मी टाकली नव्हती, कारण मी ऍक्च्युली काल करणार होतो, पण काल मला तुम्ही गेलात आणि लगेच क्लास सुरू झाला, वेळच नाही मिळाला, आणि सकाळी सुपरविजन होतं, त्यामुळे मला वेळ नाही मिळाला. आज जर वेळ मिळाला, उद्या वेळ मिळाला, तर मी ह्याचे 2 व्हिडिओज आहेत, ऍक्च्युली अर्ध्याचाच व्हिडिओ आहे, अर्ध्याच काम करायचं मला, ते झालं की तुम्हाला ह्याचं मी ऑलरेडी तुम्हाला PDF टाकतो आज, जेवढं आहे तेवढं, पण हे 2ची PDF परत नंतर एक्स्ट्रा ऍड करेन, ठीक आहे. पुढे आता TTL नॉट गेट. द TTL नॉट गेट, नॉट काय केलं आपण, नॅन्ड एज अ नॉट, इनपुट टर्मिनल शॉर्ट केले, त्याला कॉमन इनपुट आलं, तेच केलं आपण. Q1 हा काय केला, इट हॅज ओनली 1 इनपुट, बाकी सर्किट सेम आहे, नॅन्डचं सर्किट आहे. म्हणजे आपण जो युनिव्हर्सल बिल्डिंग ब्लॉक मध्ये नॅन्ड एज अ नॉट बघितला, तसंच आहे समजायचं, इट हॅज ओनली 1 इनपुट. म्हणजे जेव्हा A0 असेल तेव्हा काय झालं, हा कंडक्ट झाला, सप्लाय खाली इकडे आला, Q1 चं बेस पोटेन्शियल कलेक्टर पोटेन्शियल 0 झालं, Q2 ऑफ कंडिशनला आला, Q4 ऑफ कंडिशनला आला, पण या Q2 ने Q3 ला ड्राईव्ह केलं, Q3 कंडक्ट झाला, सप्लाय या R4 मधून Q3 मधून डायव्हर्ट करून इकडे आउटपुटला आला, तो 1 ला गेला, 0 चं 1 ला झालं, 1 अप्लाय केलं, हा रिव्हर्स मोडला गेला, हे व्होल्टेज वाढलं, Q2 कंडक्ट झाला, Q2 ने Q4 ला बायसिंग प्रोव्हाइड केलं, Q4 कंडक्ट झाला, आउटपुट Q4 मधून ग्राउंड झाला, आउटपुट 0 झालं, दॅट इज नॉट गेट, TTL नॉट गेट. 3 पैकी 2 एक्झाम मध्ये येणार, नॉट येईलच बहुतेक, पण नॅन्ड किंवा नॉट पैकी एक येणार, मोस्टली नॅन्ड. आता कुठलं येईल बघा, आता मी काय सांगत नाही बाबा नॅन्डच येईल म्हणून, पण 3 पैकी 2 येणार, ओके, त्यातला नॉट मोस्टली. आता हे बाकी तुम्हाला एक्झाम मध्ये नाहीये, सगळं त्यांनी स्किप केलंय, त्यामुळे आता आपण क्वेश्चन फॉर्मॅट मध्ये जाऊया. याच्यामध्ये काय झालं, तर किती क्वेश्चन्स आहेत तुम्हाला, 4च क्वेश्चन्स आहेत, 4ही करायला पाहिजे, त्यामुळे इम्पॉर्टंट काय, ऑल 4 आर इम्पॉर्टन्स. लॉजिक फॅमिलीवरती येऊ शकतो, कॅरेक्टरिस्टिक 100% येणार, त्याला 5 स्टार करा, 100% 4 विचारणार. कॅरेक्ट सेकंड क्वेश्चन, लॉजिक फॅमिली मधलं, व्हॉट इज मीन बाय प्रोपेगेशन डिले टाइप, नॉइज मार्जिन, आणि याच्यातले जे एक्झाम मध्ये जे तुम्हाला सगळे दिलेले याच्यामध्ये तुमच्या बुक्स मध्ये, त्यातले इम्पॉर्टंट कुठले आहेत, हे जे 7 दिले ते 7च इम्पॉर्टंट आहेत, तुम्ही तेवढे सगळे करून ठेवा. म्हणजे ते ब्रेड ऑफ सिरीज, पॉप्युलरिटी ऑफ सिरीज किंवा ते काही येत नाहीत, टेम्परेचर रेंज वगैरे ते नाही येत, यातलेच काहीतरी येणार.
आणि मग पुढचा आता टीटीएल नॅन, टीटीएल नॉर आणि टीटीएल नॉट. आता हा ओपन कलेक्टर टीटीएल नॅन नाहीये, त्याने काही मेन्शन नाही केलेलं. ठीक आहे, कॅन्सल करून त्यांनी असं स्ट्रिक्टली असं मेन्शन, त्यांनी काय म्हटलं सिलेबस मध्ये टीटीएल टीटीएल सर्किट्स. त्याने असं बाबा नॅन असं ओपन कलेक्टर किंवा असं काय ते दिलेलं नाहीये, त्यामुळे आपण तो पाठ करत नाही आहोत. समजा त्याने एक्झाम मध्ये चुकून पडला तर त्याला ऑप्शन दुसरा येणारच आहे काहीतरी. टीटीएल नॉर ला स्टार करा, तो पण पडलेला आहे बऱ्याच वेळा. आणि टीटीएल नॉट, टीटीएल नॉट आहे का, आहे असेल, टीटीएल नॉटचा क्वेश्चनच नाहीये, असेल पण वाटतं आहे. टीटीएल नॉट गेट थर्ड क्वेश्चन आहे. नॅन किंवा नॉर पैकी 100 पैकी एक येणार, म्हणजे दोन्ही करून ठेवा, दोन्ही आले तेच तर खूप छान. ठीक आहे, इथे पेपर सेकंड संपला आपला. ओके, काय तुम्हाला पेपर सेकंड बद्दल अजून काय डाऊट आली समजा